सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. तर आपण ॲडव्हान्स सिंथेटिक मेथड जो आहे तो पेपर सुरू केलेला आहे. ओके, आणि त्यामध्ये आपण आतापर्यंत जो पहिला होता आपला डिस्कनेक्शन अप्रोच तो बघितला आहे. ओके, आता याच्या पुढचा जो टॉपिक आहे तो आहे गाईडलाईन फॉर रेट्रोसिंथेसिस. ओके, व्हॉट आर द गाईडलाईन फॉर द रेट्रोसिंथेसिस. हिअर वी हॅव टू सी द गाईडलाईन. इथं काय गाईडलाईन दिलेत आपल्याला. तो पहिलं, रिकॉग्नाइज द फंक्शनल ग्रुप इन द टीएम. टीएम म्हणजे काय बोलणार आपण, टार्गेट मॉलिक्युल्स. ओके, टीएम म्हणजे काय बोलणार आपण, टार्गेट मॉलिक्यूल बोलणार. ओके, येस. मग आता बघा, टार्गेट मॉलिक्युल्स जे आहे, रिकॉग्नाइज द फंक्शनल ग्रुप इन टीएम. टीएम मध्ये कुठला फंक्शनल ग्रुप आहे त्याला पहिले रिकॉग्नाइज तुम्ही करा. पहिली म्हणून गोष्टांनी ते सांगितलं की रिकॉग्नाइज द फंक्शनल ग्रुप. ओके, दुसरं काय सांगितलं बघा, सेकंड पॉईंट. सेकंड पॉईंट काय सांगितलं बघा त्यांनी. सेकंड पॉईंट काय सांगितलं, हिअर डिस्कनेक्ट द टीएम इंटू द फ्रॅगमेंट विथ अ नॉन रिलायबल केमिकल रिॲक्शन. ओके, असं म्हणजे त्यांनी सांगितलं की जो टीएम आहे, टार्गेट मटेरियल आहे, त्याला काय करा, फ्रॅगमेंट्समध्ये काय करा, डिस्कनेक्ट करा. ओके, रिलायबल केमिकल रिॲक्शन युजिंग द एफजीआय. एफजीआय म्हणजे आपण काय बघितलं होतं, फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन. ओके, एफजीआय म्हणजे आपण काय बघितलं होतं, फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन. आपण बोलणार फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन. जो फंक्शनल ग्रुप आहे त्याला आपण इंटर कन्व्हर्जन करणार आहोत. ओके, मग तिसरा पॉईंट काय सांगितलं बघा, ड्युरिंग एफजीआय फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन चेंजिंग वन फंक्शनल ग्रुप टू द अनदर मे अल्टर इट्स रिॲक्टिव्हिटी ड्रॅमॅटिकली. ओके, अल्टर इट्स रिॲक्टिव्हिटी म्हणजे काय, त्याची रिॲक्टिव्हिटी जी आहे ती चेंज होऊ शकते. ओके, त्याची रिॲक्टिव्हिटी जी आहे ती काय होऊ शकते, चेंज होऊ शकते. तर त्याची रिॲक्टिव्हिटी ही दोन पॉसिबिलिटी, एक तर इन्क्रीज होऊ शकते, ओके, किंवा डिक्रीज पण होऊ शकते, इन्क्रीज ऑर डिक्रीज, हे दोघी पॉसिबिलिटी आहे. यस, पुढचं काय सांगितलं बघा, अल्कोहोल अँड अल्डेहाइड. ओके, अल्कोहोल अँड अल्डेहाइड आर कन्वर्टेड बाय रेडॉक्स रिॲक्शन विथ अ कार्बोनिल ग्रुप आर इलेक्ट्रॉन विथड्रॉविंग अँड द अल्कोहोल आर इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप. ओके, काय सांगितलं इथं बघा, अल्कोहोल अँड अल्डेहाइड आर कन्वर्टेड बाय रेडॉक्स रिॲक्शन. अल्डेहाइड आणि अल्कोहोल जे आहेत ते काय करणार, आपण कन्वर्ट करणार त्याला रेडॉक्स रिॲक्शनच्या मदतीने विथ द कार्बोनिल ग्रुप. ओके, कार्बोनिल ग्रुप म्हणजे सिम्पली वी कॅन से दॅट धिस इज आवर कार्बोनिल. okay, so we can be replaced by this carbonyl group are electron withdrawing and alcohol are electron donating group. Okay, so these are the carbonyl groups are the electron withdrawing group. Yes, electron withdrawing, alcohol are the electron donating group. Okay, yes, काय सांगितलं बघा, aldehyde and alcohols are converted by redox reaction with the carbonyl groups are electron withdrawal and the alcohol are the electron donating ग्रुप. ओके, मग अल्डेहाइड मध्ये काय आहे, आपला हा कार्बोनिल ग्रुप आहे ना. अल्डेहाइडचा फॉर्म्युला काय आपला CHO आहे, तिथे हा कार्बोनिल ग्रुप आहे. ओके, यस. मग आणि अल्कोहोलचा फॉर्म्युला आपला काय आहे, तर त्याला OH फंक्शनल ग्रुप असतो. ओके, मग OH आणि CHO. CHO मध्ये C डबल बॉन्ड आहे, तो कोणासोबत रिॲक्ट करेल, इलेक्ट्रॉन विथड्रॉईंग सोबत, आणि अल्कोहोलमधला जो असेल तो इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप सोबत तो रिॲक्ट करेल. ओके, पुढचं काय सांगितलं बघा, डिस्कनेक्शन इन द टीएम प्रोसेस विथ. डिस्कनेक्शन जे आहे ते टार्गेट मटेरियलचं ते कशाप्रमाणे होईल, तर पहिले डिस्कनेक्शन ॲट द मिडल ऑफ द टीएम. टीएमच्या मिडलला ते डिस्कनेक्शन होईल. डिस्कनेक्शन ॲट द ब्रांच पॉईंट. ओके, एक ब्रांच असेल त्या ब्रांच पॉईंटला तुमचं काय होणार आहे, दॅट इज अ डिस्कनेक्शन होणार आहे. ओके, देन नेक्स्ट पॉईंट इज अ डिस्कनेक्शन रिंग फ्रॉम द चेन. ओके, सो वेअर चेंज इज प्रेझेंट देअर डिस्कनेक्शन आर going to be done. Okay, these are the 3 points are given. Then next one is a bond next to the carbonyl group. Okay, see here, disconnection ring from the chain. Here first point is given, bond next to the carbonyl group. Okay, next one, bond joining to the aromatic ring to the rest of the molecule. Okay, aromatic ring जे असेल that is our aromatic ring. Okay, आणि त्या aromatic ring च्या next molecule ला जो असेल तो. Okay, see, using a two group disconnection. टू ग्रुप असतील तिथं ते टू ग्रुप डिस्कनेक्शन, दोन ग्रुप असतील. फॉर एक्झाम्पल घेऊया, समजा एखादा OHचा ग्रुप आहे किंवा एखादा CHOचा ग्रुप आहे, सो दे कॅन बी चेंज. ओके, सो नेक्स्ट वन इज
some substituents, example OMe. Okay, these are the substituent groups. See here is a benzene ring and OMe is there. Okay, in this case, some substituent, that is OMe, are difficult to add. In that case, it is a best to retain them for a synthesis. Okay, so see here in this example, OMe is very difficult to remove it from the benzene ring. So here we have to simply take it in a reaction. Okay, takes in a reaction and retain them for a synthesis. Synthesis साठी त्याला आपण काय करणार, रिटेन करणार. ओके, इथे दिले बघा, रिटेन देम फॉर द सिंथेसिस. नेक्स्ट वन, some group are added to the aromatic ring by electrophilic substitution reaction which require an electron withdrawn group like nitro at ortho to the leaving group. Yes, what they say here, some group are added to the aromatic ring by electrophilic substitution. Okay, reaction which acquire electron withdrawing group like nitro at the ortho position. Okay, and we know that here is the ortho meta para, here is the ortho position, ortho is our meta position, is our para position, then ortho, meta and para position. Yes, next one, when a series of reaction has been proposed, start a reaction which give a single product rather than a mixture. Okay, if the series of reaction is there, so we have to start simply reaction with a single product. Okay, जर त्यामध्ये जास्त product असतील, okay, if a series of reactions are there, then we have to start with a single product reaction. Okay, rather than a mixture. ओके, मिक्सचर घेण्याच्या ऐवजी आपण सिंगल प्रोडक्ट पासून सुरुवात आपल्याला करायची आहे. ओके, पुढचं काय सांगितलं, वेन टू ग्रुप आर इक्वल इन रिॲक्टिव्हिटी. काय सांगितलं बघा, आता इथं हा महत्त्वाचा पॉईंट आहे. वेन टू ग्रुप्स आर इक्वल reactivity, one group is selectively reacted by a suitable reagent. Okay, in which one group is the selectively reacted by a suitable reagent. Suitable reagent सोबत जो one group आहे तो काय करेल, रिॲक्ट करेल. Okay, when two group are unequally reactive. Yes, in the case of unequal reactivity, the more reactive can be made to react first. Okay, out of which the one is the more reactive, they can be react first and form the product. Okay, then the later on the remaining part is going to be react and form the product. Okay, so these are the some point. Here we discuss the some point. The topic name is the guideline for the retrosynthesis. Okay, so these are all the guideline for the retrosynthesis. Yes, so here we discuss the 8 point, in which first one is a recognize the TM functional group in TM. TM मध्ये कुठले कुठले फंक्शनल ग्रुप आहे त्यांना रिकॉग्नाइज करा. दुसऱ्याला आपण बघितलं TM मधनं जे काही डिस्कनेक्ट करायचे असतील फ्रॅगमेंट्स ते डिस्कनेक्ट करा. पण ते डिस्कनेक्ट करताना काय सांगितलंय, नॉन रिलायबल केमिकल रिएक्शन. ओके, नॉन रिलायबल केमिकल रिएक्शनने त्याला डिस्कनेक्ट करा. त्यानंतर ड्युरिंग FGI चेंजिंग वन फंक्शनल ग्रुप टू द अनदर अल्टर, म्हणजे काय ते करणार, चेंज रिएक्शनचा रेट जो आहे तो चेंज होऊ शकतं. ओके, फंक्शनल ग्रुप चेंज होणार तर रिएक्शनचा रेट पण चेंज होऊ शकतो, वेदर इट इज इन्क्रीजेस ऑर डिक्रीजेस, बोथ कॅन बी पॉसिबल. ओके, अल्कोहोल आणि अल्डेहाइड आर कन्वर्टेड बाय अ रेडॉक्स रिएक्शन विथ अ कार्बोनिल ग्रुप. अल्कोहोल आणि अल्डेहाइड जर आपण घेतलं तर अल्डेहाइड मधला जो पण कार्बोनिल ग्रुप आहे तो कार्बोनिल ग्रुप आर द इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग. ओके, इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग असेल अँड द अल्कोहोल आर द इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप. अल्कोहोल काय असतील ते इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप असतील. ओके, नेक्स्ट वन काय सांगितलं, डिस्कनेक्शन इन अ TM प्रोसेस विथ डिस्कनेक्शन ॲट द मिडल ऑफ द TM. मिडल ऑफ द TM म्हणजे काय, दॅट इज आवर TM इज द टार्गेट मटेरियल. ओके, नेक्स्ट वन डिस्कनेक्टिंग ॲट द ब्रांच पॉईंट अँड नेक्स्ट वन डिस्कनेक्ट रिंग फ्रॉम द चेन पासून रिंगला आपण काय करू शकतो, डिस्कनेक्ट करू शकतो. ओके, नेक्स्ट वन काय दिले बघा, नेक्स्ट वन bond next to the carbonyl group, then bond joining to the aromatic ring to the rest of the molecule using the two group disconnection. Okay, these are the points given. Then substituent OMe. Okay, जर OMe इथं जॉईंट असेल तर इट इज व्हेरी डिफिकल्ट टू रिमूव्ह इट, सो रिटेन इज फॉर द सिंथेसिस. ओके, त्याला रिमूव्ह करण्याच्या मागे पडू नका, त्याला रिटेन ठेवा, तसंच ठेवा आणि तो वापरून पण सिंथेसिस आपल्याला करायचं. ओके, इथे दिले बघा, बेस्ट टू रिटर्न देम फॉर अ सिंथेसिस. सिंथेसिस त्यांना रिटेन करा. ओके, some group are added to the aromatic ring by electrophilic substitution reaction which require an electron withdrawing group like nitro at ortho to the leaving group. Okay, next one काय दिलं, when a series of reaction has been proposed, series of reaction असतील, start a reaction with a which give a single product. ओके, अशी रिॲक्शनची सुरुवात करा ज्यापासून आपल्याला सिंगल प्रोडक्ट भेटेल. ओके,
पुढे काय सांगितलंय बघा सिंपल. व्हेन टू ग्रुप आर इक्वली रिॲक्टिव्ह आणि दोन ग्रुप जेव्हा इक्वली रिॲक्टिव्ह असतील तेव्हा वन ग्रुप इज सिलेक्टिव्हली रिॲक्टेड बाय द सुटेबल रिजन. ओके, मग एक ग्रुप जो आहे तो सिलेक्टिव्हली रिॲक्ट करेल एखाद्या सुटेबल रिजन सोबत. आणि पुढचं काय सांगितलंय, वेन द टू ग्रुप आर अनइक्वली रिॲक्टेड, जेव्हा दोन ग्रुप अनइक्वली रिॲक्टेड असेल मग तेव्हा काय करणार. सो इन दिस केस वी हॅव टू जस्ट वेट फॉर द for a single reactor which have a higher reactivity. Okay, the higher reactivity, more reactive can made to react first. ओके, जो सर्वात जास्त रिॲक्टिव्ह असेल तो पहिले रिॲक्शन देऊन मोकळा होऊन जाईल आणि उरलेला ग्रुप नंतर आपल्याला रिॲक्शन देईल. ओके, सो दिस आर द टू गाईडलाईन्स फॉर द रेट्रोसिंथेसिस. ओके, सो नेक्स्ट वन इज अ सिंथॉन अँड अ सिंथेटिक इक्विव्हॅलेंट. ओके, सिंथॉन आणि सिंथेटिक इक्विव्हॅलेंट काय ते आपल्याला बघायचं आहे. ओके, इन लास्ट लेक्चर वी आर डिस्कस अबाउट द सिंथॉन. ओके, सिंथॉन काय असतो तो लास्ट लेक्चरमध्ये आपण त्याचं डिस्कशन केलं होतं. So here heterolytic retrosynthetic disconnection of a carbon-carbon bond in a molecule breaks in a TM target molecule into an acceptable synthon. Okay, a carbocation and a donor synthon, a carbanion. Okay, म्हणजे तिथं काय बनणार, एक कार्बोकॅटायन बनणार, कार्बोकॅटायन बनणार. ओके, आणि एक काय बनणार आपला कार्बॅनियन बनणार. ओके, एक कार्बोकॅटायन आणि एक कार्बॅनियन बनणार. ओके, in the reverse reaction the formation of a carbon carbon single bond involve the union of electrophilic acceptor synthon and the nucleophilic donor synthon. ओके, म्हणजे या दोघांचं काय बघा, एक इलेक्ट्रोफिलिक आहे एक न्यूक्लिओफिलिक आहे. म्हणजे एकीकडे जो इलेक्ट्रोफिलिक आहे त्याच्याकडे पॉझिटिव्ह चार्ज आहे आणि जो न्यूक्लिओफिलिक आहे त्याच्याकडे निगेटिव्ह चार्ज आहे. ओके, मग हे दोघं एकत्र येणार आणि एकत्र येऊन आपल्याला काय येणार, फॉर्मेशन ऑफ अ कार्बन कार्बन सिंगल. येस, मग त्यांनी सांगितलं बघा, इन द रिव्हर्स रिॲक्शन दॅट इज द फॉर्मेशन ऑफ अ कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड इन्वॉल्व द युनियन ऑफ द इलेक्ट्रोफिलिक एक्सेप्टर सिंथॉन अँड द न्यूक्लिओफिलिक डोनर सिंथोन. ओके, इन नेक्स्ट chemical bond can be cleaved heterolytically, homolytically or through the constant transfer. ओके, heterolytically म्हणजे बघा सेम नसणारे, हेट्रो म्हणजे काय डिफरंट आणि होमो म्हणजे काय सेम. ओके, म्हणजे एक तर जे पण आहे केमिकल बॉन्ड जे आहेत एक तर ते सम याच्यामध्ये ब्रेक होऊ शकतात 50-50%. ओके, और दे कॅन बी ब्रेक अनइक्वली. ओके, सपोज द 80% इज ब्रेकिंग हिअर अँड 20% इज ओनली हिअर. ओके, तर आपण त्याला बोलणार काय की हेट्रोलायटिक झालं, हेटेरोलायटिक, आणि हे होमोलायटिक झालं. ओके, मग याला बोलणार हेट्रोलायटिक म्हणजे काय, त्यामध्ये जे पण ब्रेक होणार आहे ते सेम नसणार आहे, एक पार्ट मोठा असणार एक पार्ट छोटा असणार. मग त्याला बोलणार आपण हेट्रोलायटिकली ब्रेकडाऊन अँड द होमोलायटिकली मीन्स द मॉलिक्यूल इज ब्रेकडाऊन इन टू द सेम टू पार्ट. ओके, इज कॉल्ड एज अ होमोलायटिकली क्लीवेज or through the constant transformation into the two neutral closed cell fragment. The following discussion will focus on the heterolytic and a cyclic disconnection. ओके, आता याच्या पुढे आपण जे काय बघणार आहोत ते कशासाठी बघणार आहोत तर हेटेरोलायटिक. ओके, and next one is the cyclic disconnect. ह्या गोष्टी आपल्याला बघायच्या. यस, आता पुढे आलो बघा आपण डायरेक्टली हिअर हेट्रोलायटिक क्लिवेज आणि होमोलायटिक क्लिवेज. ओके, सी हिअर हेट्रोलायटिक क्लिवेज, सी कार्बन कार्बन डबल बॉन्ड, here is a positive, here is a negative, and here is the lone pair is shifted towards the one carbon atom that is which have a negative charge. Okay, so it's called as a heterolytic cleavage, or we can simply the two electron are comes toward the another carbon atom. The carbon atom which having these two electron have a negative charge. Okay, like that. In the homolytic cleavages both the carbon atom have a single electron. Here in the homolytic cleavage both carbon atom have a single electron. In the heterolytic cleavage one carbon atom have a two electron and one is a zero electron. Okay, yes, so the carbon atom which contains the lone pair of electron which have a negative charge and the carbon atom which is without the lone pair of the electron or without a single electron which have a positive charge. Yes, so here we have to see the constant transformation. Okay, so in a constant transformation the benzene ring like this, okay, is converted into these two part. That means it is a breakdown into the two part. See here we simply say that it is breakdown into two part. The double bond are there, so it is a separated out. Okay, and the another ring is a separated out like that. Okay, so some common donor synthons which are given here. So here we can consider here, see synthons
derived reagent and synthetic equivalent. So here synthons are given, that is a R dash alkyl aryl anion. Okay, हे दिसतंय सर्वांना क्लिअरली दिसतं का? हे थोडं ना असं वेगळ्या फॉर्ममध्ये आलं आहे. मी थोडं याला कमी करून बघतो बरं, सगळं क्लिअर. आता दिसतंय क्लिअरली ना? सॉरी, येस, इथं पण क्लिअरली दिसते. जास्त झूम होतं म्हणून ते क्लिअरली दिसत नव्हतं. सो हिअर वी कॅन से दॅट द कॉमन डोनर सिंथॉन्स कुठले कुठले बघूया, डिराइव रिएजंट कुठले आहेत आणि सिंथेटिक इक्विव्हॅलेंट काय आहेत. ओके, सो सी हिअर alkyl aryl ion. Okay, so if the r dash r minus is there, we can say alkyl or aryl anion. Okay, and the derived reagent are rmgx, which is our Grignard reagent. Okay, rmgx is it is a very useful reagent named as a Grignard reagent. Okay, which is formed by the Grignard reagent. Then rli. Okay, then next one is the r2culi. Okay, yes, and the synthetic equivalent. So here simply we can say that synthetic equivalent are Rx. That means these are the alkyl and this is the halide. Alkyl halide इथं आपल्याला भेटणार आहे बघा, इथं दिलेला आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये सायनाइड दिलेला आहे. ओके, दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय दिलं आपल्याला? सायनाइड दिला आहे. मग सायनाइड मध्ये काय दिला? NaC ट्रिपल बॉन्ड N. NaC ट्रिपल बॉन्ड N. इथं आलं SCN. काय दिलं इथं? SCN दिलंय. तिसऱ्याला काय दिलंय? ॲसिटिलाइड RC ट्रिपल बॉन्ड C मायनस. मग इथं डिराइव्ह रिजन काय दिलं आहे? RC ट्रिपल बॉन्ड C MgX, RC ट्रिपल बॉन्ड CLR, RC ट्रिपल बॉन्ड CH दिला आहे. ओके, पुढच्याला काय दिलं बघा? एक कार्बोनिल कंपाऊंड दिला आहे C डबल बॉन्ड O. इथं पण एक आहे, इथं पण एक आहे ग्रुप. ओके, इथं निगेटिव्ह साईन दिलेलं आहे. त्याचा इनोलेट आयन बनला. काय बनला? इथं इनोलेट आयन बनला. ओके, अँड दिस इनोलेट आयन, this is a synthon and which is formed by the derived reagent काय? OM. M is a lithium or Br2 असेल. ओके, आणि यापासून आपल्याला हा ग्रुप भेटेल बघा. कुठला ग्रुप भेटला? फक्त कार्बोनिल ग्रुप भेटला. ओके, इथं कार्बन आहे प्रेझेंट. इथं कुठलाही ग्रुप राहू शकतो. हा R पण राहू शकतो, हा R राहू शकतो, किंवा हा आपला AR राहू शकतो, हा फक्त R पण राहू शकतो, किंवा हा पण आपला AR राहू शकतो, हा पण आपला AR राहू शकतो. ओके, पॉसिबिलिटी काहीही राहू शकतो. ओके, हा इथं H पण राहू शकतो, H पण राहू शकतो, हे पण पॉसिबिलिटी. ओके, सो लाईक दॅट. थर्ड वन इज अ PH3 P प्लस C मायनस लाईट्स याला बोलणार. ओके, R मायनस NO2 दॅट इज अल्फा नायट्रो अनायन. सो हिअर P प्लस CH PH3 H मायनस CXH RNO2 या पद्धतीने आपल्याला. ओके, तर इथं काही सिंथॉनची नावं दिलेत. कॉमन एक्सेप्टर सिंथॉन कुठले कुठले असतील? तर अल्किल कॅटायन. ओके, इथं पहिले अल्किल अनायन होता, आता इथं अल्किल कॅटायन आहे. मग अल्किल कॅटायन आणि सिंथेटिक इक्विव्हॅलेंट काय लिहिलं? हे बघा, सर्व आले ना एक्स. एक्स म्हणजे आपले हलाइड ग्रुप, माहिती आहे ना हलाइड. ओके, हलाइड पिरियोडिक टेबलमध्ये कितव्या ग्रुपमध्ये असतात सांगता येईल? कुठल्या ग्रुपमध्ये असतात हलाइड्स? सांगता येईल कोणाला? हलाइड पिरियोडिक टेबलमध्ये कुठल्या ग्रुपमध्ये असतात सांगता येईल का कोणाला? ग्रुप नंबर कुठला? Very good, 17. Group number 17. Okay, the group number 17 contain the halide which have chlorine, fluorine, bromine, and that is the chlorine, bromine, iodine, and astatine. Okay, in which astatine are the radioactive. Okay, radioactive आहे. Okay, so radioactive असल्यामुळे याला आपल्याला कन्सिडर नाही करायचं. We have to just think about this FCl BrNi, in which fluorine is the most electronegative element in the periodic table. So we have to just neglect this fluorine. We have to just consider chlorine, bromine, and iodine as a halide. Okay, तर यांच्याकडेच आपल्याला फक्त लक्ष द्यायचं आहे, क्लोरीन, ब्रोमिन आणि आयोडीनकडे. ओके, सो हिअर सिम्पली दे कॅन गिव्ह हिअर CrCl, RBr, Ri, ROTS. ओके, then next one is the AR plus, that is the aryl anion. Okay, aryl means C. Aryl means is a benzene ring. Okay, benzene ring like structure असणार, मग त्याला बोलणार आपण aryl anion. सॉरी, aryl cation बोलणार. काय बोलणार? aryl cation बोलणार. Okay, we called them as a aryl cation. Okay, so here is the aryl cation is given. So AR N plus N2 plus and X minus. Next one is the acylium ion, that is a HCH plus double bond O, and this acylium ion give us a HC double bond O X. So here X is equal to Nr2 or OR. ओके, इथं बघा हा जो X आहे ना, हा X काय असणार आहे? इथं ब्रॅकेटमध्ये दिलं बघा,
whether it is a NR2 and OR. Okay, what is mean by NR2? NR2 असणार आहे, म्हणजे इन शॉर्टमध्ये आपण त्याला बोलणार एक नायट्रोजन आहे आणि इथं आरचा CH2 आणि CH2 ग्रुप आलेला आहे. ओके, असं आपण बोलू शकतो याला, म्हणजे एक प्रकारचा हा काय अमाइन आहे. ओके, अँड OR या पद्धतीनं. देन असायलियम आयन RC plus double bond O, same RC double bond O X. Here is the X is a Cl NR2 OR dash. Okay, here is the acylium ion and directly go a CO2 carbon dioxide. Okay, पुढे काय सांगितलं बघा, सिंथॉन जर CH2C डबल बॉन्ड OR असेल तर मग तो कुठून आलाय, तो इकडून आलाय. ओके, इकडून आला म्हणजे सिंपल यांनी काय दिलं माहिती का, हे सिंथेटिक इक्विव्हॅलेंट जे आहेत ना, या सिंथेटिक इक्विव्हॅलेंट मधून हा आपला सिंथॉन जो आहे तो बाहेर पडलाय. येस बघा, आता ArN2 X मायनस, तर इथून AR मायनस बाहेर पडलाय. इथं SC डबल बॉन्ड OX, मग इथून हा आपला SCH डबल बॉन्ड O तो बाहेर निघाला आहे, त्याला आपण असिलियम आयन बोललो. इथं पण सेम हा RC डबल बॉन्ड O बाहेर पडलाय, त्याला आपण काय बोललो, असिलियम आयन त्याला आपण बोललो. ओके, CO2 मध्ये आता याला कन्वर्ट कसं केलं यांनी, ते या पद्धतीने कन्वर्ट केलं असिलियम आयन. जे CO2 होता त्याला या पद्धतीने आपण शो केलं. ओके, मग इथं CH2CH C डबल बॉन्ड OR, आर मध्ये अल्किल राहू शकतो किंवा OR डॅश राहू शकतो. मग इथून कुठला ग्रुप बाहेर पडला, तर हा बघा, हा पूर्ण ग्रुप बाहेर पडला. हा काय आपल्याला सिंथॉन आहे, काय हा सिंथॉन आहे. कुठे काय सांगितलं, CH2C ट्रिपल बॉन्ड N, यातनं बाहेर पडला तो CH2CH C ट्रिपल बॉन्ड N. ओके, इथं बघा सेम आहे, त्यामध्ये फक्त चार्जेस आले बघा, एकीकडे पॉझिटिव्ह चार्ज आला. ओके, यातला एक बॉन्ड कमी झाला. ओके, पुढे काय दिलंय, ऑक्झो कार्बोनियम आयन. मग काय दिलं इथं, कुठला आहे हा, फॉर्मल्डिहाइड आहे. ते फॉर्मल्डिहाइडमध्ये परत एक ऑक्सिजन हायड्रोजन ॲड झाला, हायड्रोजन पण ॲड झाले का बघा, इथं CH2OH. यस, म्हणजे एक हायड्रोजन इथं ॲड झाला. त्यानंतर आपला हा ऑक्झो कार्बोनियम आयन भेटला, CH2O+. ओके, हा सिंथॉन आहे, हा इक्विव्हॅलेंट सिंथेटिक इक्विव्हॅलेंट आहे, RCHO. मग त्याचं काय भेटलं बघा, RC+HOH ऑक्झो कार्बोनियम आयन. पुढचा काय भेटला, RCr2 डबल बॉन्ड O. काय भेटला तो आपल्याला, ऑक्झो कार्बोनियम आयन. ओके, त्यानंतर हा एक दिलेला आहे कंपाऊंड, त्याचं कन्व्हर्जन या पद्धतीने झालं, पॉझिटिव्ह OH. याचा कंपाऊंडचं कन्व्हर्जन या पद्धतीने झालं, पॉझिटिव्ह डबल बॉन्ड OR, PR डबल बॉन्ड OR. ओके, पुढे काय दिलं बघा, आता समरी ऑफ द इम्पॉर्टंट डिस्कनेक्शन काय दिले बघा, इम्पॉर्टंट डिस्कनेक्शनची समरी दिलेली आहे. ओके, मग आता बघा इथं सिंपल यांनी काय दिले, टार्गेट मॉलिक्यूल. ओके, आता इथं जी लाईन दिली आहे ना, याचा अर्थ काय, तो मॉलिक्यूल तिथून कट होतोय. ओके, मग हा मॉलिक्यूल इथून कट झाला, मग एक निगेटिव्ह साईन बनला आणि एक पॉझिटिव्ह साईन बनला. तर सिंथॉन याच्यावरले काय काय आहेत, दोन पॉसिबल आहेत ना, एक हा निगेटिव्ह वाला आला, एक पॉझिटिव्ह वाला आला. सबस्ट्रेट काय आला, MgX. ओके, आणि इथं काय आला, SCHO. ओके, रिॲक्शन टाईप 1-2 ॲडिशन आलं, 1-2 ॲडिशन. सेम इथं पण, इथं 1-3 ॲडिशन झालं. ओके, म्हणजे काय झालं बघा, इथं सिंपल हे आपल्याला कंपाऊंड दिला आहे, हा एक तो व्हायचे. आता इथं बघा, याला कसं काउंट कराल, हा एक कार्बन आहे, त्याला पहिला कार्बन बोलणार, त्याला आपण दुसरा कार्बन बोलणार, त्याला आपण तिसरा कार्बन बोलणार, त्याला चौथा कार्बन बोलणार. ओके, म्हणजे 4 कार्बन आहेत आणि 4 कार्बन नंतर मग हा एक OH ग्रुप इथं जॉईंट आहे. ओके, म्हणजे इथून बघा, इथं हा एक कार्बन झाला, यस, हा दुसरा कार्बन झाला, दुसऱ्या कार्बनला आणखी एक कुठला तरी घटक इथं जॉईंट आहे, एक कुठला तरी ग्रुप जॉईंट आहे, हा आपला तिसरा कार्बन झाला, तर हा आपला चौथा कार्बन झाला आणि इथं OH हा शेवटी OH ग्रुप जॉईंट आहे. ओके, मग इथं काय सांगितलं यांनी, 1-2 ॲडिशन. 1-2 म्हणजे बघा, कुठून सुरुवात केलेली याला, 1-2 म्हणजे इथून झाली बघा, 1 2 3 4, इथं ब्रेकअप झाला. ओके, मग इथं 1-2 ॲडिशन म्हणजे आपण सिंपल बोलू शकतो की इथं ॲडिशन झालं पहिल्या कार्बनला, ओके, आणि दुसऱ्या कार्बनला. येस, म्हणजे हा बघा, इथून सुरुवात केली याला, अशी याला रिव्हर्स ऑर्डरमध्ये समजा यांनी हा जो प्रोडक्ट दिला आहे, या प्रोडक्टकडे लक्ष द्या. काय, 1 2 3 MgX आणि इथं हा. येस, माझी काउंटिंग कशी आहे बघा, त्याची काउंटिंग अशी आहे, हा MG जिथं लागला, हा पहिला कार्बन दिला आहे, याला दुसरा कार्बन बोललो आहे आपण, आणि हा तिसरा. ओके, याला सुरुवात कशी केली याची, इथून काउंटिंग केली, एक MG दॅट इज अ फर्स्ट सेकंड, याला बोलणार आपण 1-2 ॲडिशन. ओके, हेच आता दुसऱ्या ह्याच्यात एक्झाम्पल दिले बघा, 1-3 ॲडिशन. काय दिली येतं, 1-3 ॲडिशन दिली.
1 3 ॲडिशन कधी पॉसिबल आहे? येस, जर ज्याची ब्रेकिंग जी आहे, ब्रेकिंग म्हणजे हा आपला कंपाऊंड 1 2 3 4 हा OH आहे. की आता याची ब्रेकिंग आपण जी होती ती इकडून केली होती ना, पहिल्या याला बघा ब्रेकिंग कुठून झाली होती? येस, इथून झाली होती ना, इथून झाली होती. आता दुसऱ्या ह्याच्यात ब्रेकिंग कुठून झाली बघा, इथूनच झाली आहे. तर इथं जॉईंट आहे कंपाऊंड, तर कंपाऊंड जॉईंट आहे आणि ब्रेकिंग कुठून झाली? इथूनच झालेली आहे ना. येस, म्हणजे काय झालं बघा, हा पहिला दुसरा तिसरा कार्बन. ओके, इथं दिले बघा, इथून डायरेक्ट ब्रेक झालाय आणि फक्त आपल्याला काय उरलं इथं, या पद्धतीने उरलंय आणि इथं मायनस. ओके, येस, देन इट कॅन बी फॉर्म, that is the minus part and the remaining part is the plus part. Okay, so this minus plus part is react and we get the addition, that is the mgx. मग इथं काय झालं, इथं हा mgx जॉईन झाला, ह्याला काय नाव दिलं यांनी? 1 3 ॲडिशन नाव दिलेला 1 3 ॲडिशन दिलं. एक परत दुसरा दिला बघा, सेम ग्रुप आहे, इथून आता एक कट झाला, CN ग्रुप मायनस झाला. ओके, आणि मग इथं प्लस जो होता तिथं BR जॉईन झाला, इथं NaCN जॉईन झाला. ह्याला बोललो आपण SN2 म्हणजे सबस्टिट्यूट न्यूक्लियोफिलिक डायमॉलिक्युलर बायमॉलिक्युलर. ओके, सबस्टिट्यूट न्यूक्लियोफिलिक बायमॉलिक्युलर, त्याचा झाला तो मेकॅनिझम झाला, रिॲक्शन टाईप झाली. ओके, पुढचा एक दिलेला आहे बघा, इथून ब्रेकअप झाला, ब्रेकअप झाल्यानंतर एक पॉझिटिव्ह साईन आणि बाकीचा निगेटिव्ह साईन. ओके, मग इथून काय बोलला, याला अल्डोल कंडेन्सेशन. याला काय बोलणार आपण? अल्डोल कंडेन्सेशन बोलणार. येस, सिम्पली याला काय बोलणार? अल्डोल कंडेन्सेशन. ओके, अल्डोल कंडेन्सेशन माहिती आहे आपल्या सगळ्यांना. ओके, देन पुढे पण सेम वे, इथं वेगळा ग्रुप आला बघा, इथं OH होता, इथं डबल बॉन्ड OH आला, इथून ब्रेकअप झाला, इथं पॉझिटिव्ह आणि रिमेनिंग पार्ट निगेटिव्ह. येस, पॉझिटिव्हच्या इथं OR जॉईन झाला आणि इथं पण एक OR जॉईन झाला. निगेटिव्ह ग्रुपला काही दिले का? काहीच नाही. याला बोलणार 1 2 ॲडिशन, याला क्लेसन कंडेन्सेशन बोल. ओके, सेम वे पुढचे रिॲक्शन पण दिलेत, डबल बॉन्ड CO2H, यातून पण सेम मायनस पॉझिटिव्ह चार्ज भेटलेला आपल्याला, 1 4 ॲडिशन, मायकल ॲडिशन. ओके, या पद्धतीने दिले बघा. पुढचं दिलं परत, आता इथं बघा AR आला, AR म्हणजे बेन्झिन रिंग आली बघा इथं. ओके, येस, याचं पण ब्रेकेज झालं, हा बघा इथून क्लिवेज होतोय, इथून क्लिवेज झाल्यानंतर हा डबल बॉन्ड O आला, निगेटिव्ह आणि PH3P+. ओके, या पद्धतीने याला विटिंग रिॲक्शन बोलणार आहे, विटिंग रिॲक्शन. सिंपल बघा, तुम्हाला हे जर आणखी डिटेलमध्ये समजायचं असेल, ओके, जर आणखी याला डिटेलमध्ये स्टडी करायचं असेल तर हे नावं दिलेत बघा. सिंपल आपल्याला काय करायचं, अल्डोल कंडेन्सेशनची रिॲक्शन काय ते बघायची. ओके, क्लेसन कंडेन्सेशनची रिॲक्शन काय बघायची, मायकल ॲडिशनची रिॲक्शन काय ती बघायची आणि विटिंग रिॲक्शन काय ते बघायची. ओके, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की आणखी डिटेलमध्ये याला तुम्ही समजू शकता. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही ह्या रिॲक्शन सर्च करून बघू शकतात. गुगलला जरी सर्च केलं तरी तुम्हाला आयडिया येऊन जाईल कुठला रिएजंट आपल्याला इथं भेटू शकतो. ओके, इथे एक शेवटचा येला आहे CO2Me. याला इथून ब्रेक केला बघा, हा एक पार्ट आपल्याला भेटला आणि याच्यासोबत हा दुसरा पार्ट SCO2Me. याला बोलणार डाईज अल्डर सायक्लो ॲडिशन. काय बोलणार याला? डाईज अल्डर सायक्लो ॲडिशन. काय ती? तो ॲडिशन. तर या सर्व रिॲक्शन इथं आपल्याला दिलेल्या आहेत. तर हा जो पॉईंट आपण बघितला तिथं काय दिलं बघा, समरी ऑफ द इम्पॉर्टंट डिस्कनेक्शन. हे काही डिस्कनेक्शन होते ते यांनी थोडक्यामध्ये आपल्याला सांगायचा प्रयत्न आहे. ओके, डिस्कनेक्शन म्हणजे माहिती आहे आपल्याला काय डिस्कनेक्शन म्हणजे, जो एक टार्गेट मॉलिक्यूल असेल त्याला आपण काय करणार, ब्रेक करणार. ओके, मग ब्रेक केल्यानंतर एक सिंथॉन बनणार, एक सबस्ट्रेट बनणार. येस, या पद्धतीने. ॲक्च्युली आपण काय करतो माहिती आहे ना, इन फर्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू रेट्रोसिंथेसिस. Okay, and what is meant by retrosynthesis? That means we have to go from forward to reverse direction. ओके, आपण रिव्हर्स डायरेक्शन मध्ये तो अभ्यास करतो. याला बोलणार काय आपण? रेट्रोसिंथेसिस बोलणार. ओके, रेट्रोसिंथेसिस किंवा याला आपण नाव दिलं होतं डिस्कनेक्शन अप्रोच. हे सर्व गोष्टी इथं दिलेल्या आहेत. बरं, या ग्रुपमध्ये व्यवस्थित तुम्ही बघून घ्या एकदा, 1-2 वेळा त्याची रायटिंग प्रॅक्टिस करा, येऊन जाईल. ओके, पुढे काय सांगितलं बघा, अल्टरनेटिव्ह पोलॅरिटी डिस्कनेक्शन. नेक्स्ट पार्ट इज अल्टरनेटिव्ह polarity disconnection. Here the alternative
The functional group may be classified as follows. See the functional group: E class, G class, A class. What is meant by E class? So group conferring electrophilic character. Okay, electrophilic character ज्याच्यामध्ये असेल and to attach the carbon. Okay, carbon, that is the carbon plus ला ज्या attach झाले असेल, so we called them as a E class. Okay, so we called them as a E class reaction. So here is the G class reactions are given. Group conferring nucleophilic character to the attached carbon, that is the negative carbon. Okay, so Li, Mgx, Ai, R2, Si, R3. So these are the G class. Okay, G class means group conferring nucleophilic character attached to the carbon, negative part. Okay, मतलब Li, Mgx, Ar, Lr2, SiR3. These are the reagents. Okay, and A class means functional group that exhibit ambivalent character carbon. Okay, ambivalent means the carbon showing both character, positive or negative. Okay, so we call them as a ambivalent. Okay, ambivalent character. That means a carbon atom which are showing positive and negative character are called as a ambivalent character. Both character जे कार्बन शो करेल पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह याला आपण बोलणार ambivalent character. काय बोलणार आपण त्याला? ambivalent character बोलणार. ओके, सिंपल आहे बघा, ambivalent character आपण त्याला बोलणार आहोत. ओके, नेक्स्ट वन काय सांगितलं बघा आपल्याला. येस, नेक्स्ट काय सांगितलं बघा, याच्यामध्ये कुठले कुठले ग्रुप येणार? Br2, C डबल बॉन्ड Cr2, CeCr, NO2, En, Sr, SOR, SO2r. These are the group come from in this A class. Okay, so here we have a three classes, that is the E class, in which the carbon have a positive charge. Okay, and the groups are NH2, OH minus, OR, O, NR, X halogens. Okay, in the G class the carbon having negative charge. The group conferring nucleophilic character, that are the Hi, Mgx, okay, Al, R2, Si, R3, etc. A class, that is a functional group that exhibit ambivalent character. Ambivalent means the carbon atom having a both positive and the negative character are called as a ambivalent characters. So here some example are given: Br2, C double bond C, C double bond Cr2, CeCr, NO2, En, Sr, SOR, SO2r. Okay, next point is the positive charge, that is the positive charge is placed at the carbon attached to the E class. Okay, functional group. Example: O minus, OH minus, and Br minus. And the Tm is then analyzed for a constant and a dissonant pattern. Sorry, consonant and dissonant pattern. Okay, the word is there, consonant and dissonant pattern, by assigning alternating polarities. काय सांगितलं बघा? By assigning alternating polarities to the remaining carbon in a consonant pattern, carbon atom with the same class functional group have the matching polarities, whereas in a discontinuous pattern their polarities are unlike. Okay, म्हणजे सिंपल याने काय सांगितलं बघा, पोलॅरिटीज इथं फार मॅटर करणार. पोलॅरिटी म्हणजे माहिती आहे तुम्हाला, पोलर जे नेचर असतं. ओके, त्या पोलर नेचरच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे. तर इथं सिंपल सांगितलं, जर पोलर नेचर त्यांचं सेम असणार आहे, okay, then we can say that they have in a consonant pattern. Okay, consonant pattern काय बोलणार इथे आपण? So we call them as a consonant pattern. Here the word consonant pattern. Okay, पुढे काय सांगितलं बघा, if they have the different in the polarities. Okay, then we can call them as a, then we call them as a unconsonant, sorry, dissonant pattern. Okay, then we call them as a dissonant pattern. Okay, consonant pattern and dissonant pattern. Okay, next one, see, simply you have to keep in mind that if they have the same polarity, then they are the consonant pattern. Okay, and they have a different polarities, then they have dissonant, then they have dissonant. Okay, yes, so here
some example are there. Consonant pattern. Positive charges are placed at the carbon atom bonded to the E class group. Okay, so here positive signs are given. The next one काय दिले बघा. So here is these are the consonant pattern. See, positive sign, negative, positive sign, negative, positive. Okay, so here is in positive sign we have a O, in a positive side we have OH, in a positive side we have Br, in a positive side we have OH. Okay, same if you are see in another example, that is a dissonant pattern. One E class group is bonded to a carbon with a positive charge, whereas the other E class group beside on the carbon with a negative charge. Okay, so see here is a positive charge is there, here is a negative charge, so one is a joined as a negative part. See here, the first example there is a no any atom is joined at a negative part, but here in a dissonant pattern we have one atom at a negative part. Okay, positive, in a positive part one atom is there, but in the negative part one another atom is also there. Okay, so it's called as a, or this arrangement is called as a dissonant pattern. So simple we can say that if a consonant pattern is present in a molecule, a simple synthesis often be achieved. Okay, if a consonant pattern is present in a molecule, a simple synthesis often be achieved. ओके, म्हणजे सिंपल सिंथेसिस जे आहे ते आपण करू शकतो. ओके, तर या सर्व गोष्टी इथं दिलेल्या आहेत. लक्षात तुमच्या कॉन्सनंट पॅटर्न आणि डिसोनंट पॅटर्न. ओके, कॉन्सनंट पॅटर्न मीन्स काय की जिथं पॉझिटिव्ह साईन आहे ना तिथं तुमचं जे सॉरी आपले जे एलिमेंट्स आहे ते जॉईंट असणार. तर पॉझिटिव्ह साईडला बघा इथं पॉझिटिव्ह होतं इथं जॉईंट आहे, या पॉझिटिव्हला नाही आहे पण या पॉझिटिव्हला जॉईंट आहे, निगेटिव्हला नाही आहे. ओके, इथं बघा पॉझिटिव्हला आहे, पॉझिटिव्हला नाही आहे, पॉझिटिव्हलाच आहे. ओके, आणि डिसोनंटमध्ये काय येणार, पॉझिटिव्हला पण आहे पण निगेटिव्हला पण येणार. ओके, so we call them as a dissonant pattern. So here if a consonant pattern is present in a molecule, a simple synthesis often be. ओके, लक्षात आलं. तर इथे या सर्व गोष्टी आपण बघितलेल्या. ओके, 2 मिनटं वेट करा. आता 2 मिनटाचा ब्रेक घेतोय मी. ते 2 मिनिटानंतर कंटिन्यू करूया. माझा आवाज येतोय प्रॉपरली? ओके, 2 मिनटं थांबू आपण, 2 मिनिटांनंतर परत कंटिन्यू करूया. ओके, कंटिन्यू करूया. येस, तर एवढा पार्ट आपला झालेला आहे बघून. आता कॉन्सनंट अँड डिसोनंट पॅटर्न पर्यंत आपलं आलंय. देन पुढे काही सॉल्व एक्झाम्पल दिले ते बघून घेऊया काय. ओके, येस, सो हिअर इज द सॉल्व एक्झाम्पल 2. व्हॉट इज द बेसिक प्रिन्सिपल ऑफ अ डिस्कनेक्शन. सो वी हॅव टू राईट हिअर व्हॉट आर द बेसिक प्रिन्सिपल for the disconnection of. So, solution: an approach for designing organic synthesis which involve breaking down to the target molecule into available starting material. Okay, we have to just break down this target molecule into the available material.
by imaginary breaking of bond. Yes, that means the disconnection, and or by the functional group interconversion, that is the FGI, is known as a disconnection approach or a retrosynthesis analysis or a retrosynthesis or a synthesis. येस, तर हे आहे आपल्याला त्याचं उत्तर की काय अप्रोच नक्की आहे त्याचावाला. हे तर आपण काय करणार, जो सिंपल टार्गेट मटेरियल आहे त्याला ब्रेक करणार आपण सिंपल स्टार्टिंग मटेरियलमध्ये, आणि जे काय फायनल प्रोडक्ट आले त्या फायनल प्रोडक्टपासनं आपण त्याच्या इनिशियल प्रोडक्टपर्यंत येऊ. ओके, म्हणजे रिव्हर्स त्याच्यावर रिॲक्शनचं आपण काय करणार, स्टडी करणार. फायनल रिॲक्शनपासून त्याच्या इनिशियल रिॲक्शनपर्यंत येऊ. त्याला बोलणार आपण काय, डिस्कनेक्शन अप्रोच. पुढचं काय सांगितलं आहे, व्हॉट इज द इम्पॉर्टंट ऑफ अ डिस्कनेक्शन अप्रोच, काय महत्त्वाचं आहे. सो हिअर डिस्कनेक्शन अप्रोच इज अ हेल्पिंग टूल फॉर द डिझाईन ऑफ देअर सिंथेसिस. दिस इज ऑल्सो नोन ॲज अ रेट्रोसिंथेसिस ॲनालिसिस. त्याला काय बोलणार आपण, रेट्रोसिंथेसिस ॲनालिसिस बोलणार. दिस इज द रिव्हर्स मेथड ऑफ ऑब्झर्विंग अ मॉलिक्यूल कीपिंग देअर सिंथेसिस इन माइंड. ओके, काय बोललो इथं, रिव्हर्स प्रोसेस बोलणार आपण. काय बोलणार त्याला, रिव्हर्स प्रोसेस बोल. काय सांगितलं इथं, this is the reverse method of observing a molecule, having the keeping the their synthesis in mind. मग त्याला आपण काय बोलणार, त्याला आपण काय बोलणार, त्याला आपण बोलणार disconnection approach. Okay, yes, this is a synthetic route to the target molecule from the simple molecule or a simpler starting material. त्याला काय बोलणार आपण, डिस्कनेक्शन अप्रोच. काय बोलणार, डिस्कनेक्शन अप्रोच. ओके, नेक्स्ट वन, शॉर्ट आन्सर क्वेश्चन विथ अ मॉडर्न आन्सर. काय दिले बघा, व्हॉट इज द बेसिक रेट्रोसिंथेसिस अप्रोच. काय बेसिक रेट्रोसिंथेसिस अप्रोच. सो हिअर रेट्रोसिंथेसिस इज अ टेक्निक chemists use to identify how to synthesize the molecule through approaching the problem backward. ओके, म्हणजे कशा पद्धतीने आपण याला सिंथेसाइज मॉलिक्यूलला करू शकतो, ते रेट्रोसिंथेसिस आहे. इफेक्टिवली रेट्रोसिंथेसिस स्टार्ट फ्रॉम द वॉन्टेड प्रोडक्ट अँड वर्क बॅकवर्ड, चॉपिंग अँड चेंजिंग द मॉलिक्यूल इनटू द स्मॉलर पीसेस टू आयडेंटिफाय व्हॉट द प्रिव्हियस मॉलिक्यूल कॅन बी मेड फ्रॉम. ओके, म्हणजे सिंपल याला काय करणार आपण, तर याला सिंपल काय करणार, एक ब्रेकआउट डाऊन करणार लहान लहान मॉलिक्यूलमधनं, आणि त्या लहान मॉलिक्यूलचा स्टडी करून आपण जो मोठा मॉलिक्यूल बनला होता तो कसा बनला याला आपण बघणार. ओके, यालाच बोलणार आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग बोलतो. फॉर एक्झाम्पल, एखादी वस्तू आपण मार्केटमध्ये घेऊन आलो आणि तिचं आपण काय केलं, त्याचं ॲनालिसिस केलं. त्याचं ॲनालिसिस करून आपण परत तशीच वस्तू बनवणार. ओके, मग याला काय बोलणार आपण, त्याला बोलणार रेट्रोसिंथेसिस. काय बोलणार, रेट्रोसिंथेसिस. समजा आपण एक एक्झाम्पल घेऊया का, एक साधंसं एक्झाम्पल. समजा एखादी पॉलिमर बनवणारी कंपनी आहे. एखादी पॉलिमर बनवणारी कंपनी. जरा 1 मिनिट वेट करा, एक कॉल येतोय, जरा 1 मिनिट वेट करा. हॅलो हॅलो हॅलो, हां बोला. काय, माझं लेक्चर चालू आहे, कोण बोलतंय. अरे भैया, अरे ॲक्च्युली मी लेक्चरमध्ये बिझी आहे रे. बोल, काय बोलायचं होतं. हां, चालेल चालेल, 9:30 पर्यंत. हो चालेल. येस, चला कंटिन्यू करूया. आवाज येतो प्रॉपरली, त्या रिप्लाय. ओके, बघा कंटिन्यू करूया. बघा आता आपण काय सांगितलं इथं, बघा एखाद्या पॉलिमरची कंपनी आहे.
ओके, मग ते पॉलिमरची कंपनी आपण एक एक एक्झाम्पल घेऊया. आपण वेगवेगळ्या कंपन्या आहेत मार्केटमध्ये. समजा आपण फेविकॉलचं एक्झाम्पल. ओके, त्या फेविकॉलला आपण घेऊन आलो आणि त्याचं ॲनालिसिस. ओके, त्याच्या काही पर्टिक्युलर टेस्ट आहेत, त्या टेस्ट केल्या आणि त्या टेस्टच्यामध्ये आपल्याला रिझल्ट भेटले. काय भेटले आपल्याला? रिझल्ट भेटले. ओके, मग रिझल्ट भेटल्यानंतर आपण त्या रिझल्टवरनं काय केलं? येस, येस, त्याचा रिझल्टवरनं आपल्याला माहीत पडलं समजा की त्याला त्याची ॲसिड व्हॅल्यू पर्टिक्युलर आहे, ॲसिड व्हॅल्यू, अमाइन व्हॅल्यू काहीतरी पर्टिक्युलरमध्ये आहे. ओके, त्याचे पर्सेंटेज, व्होलाटाईल कंटेंट काहीतरी पर्सेंटेजमध्ये दिलेले आहेत आपल्याला. ओके, येस, म्हणजे इथं काही राहू शकते. समजा ॲसिड व्हॅल्यू 10पर्यंत आहे, अमाइन व्हॅल्यू समजा 230पर्यंत आहे, पर्सेंटेज व्होलाटाईल कंटेंट तर त्याच्यामध्ये आहे आपण बोलणार 30%. ओके, त्यानंतर मग त्याची ड्राईंगची टेस्ट केली आपण. या सर्वांचं ॲनालिसिस करून आपण एक रिपोर्ट बनवला. ओके, येस, मग आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जो फेविकॉल आहे तो फेविकॉल बनवायचा. त्यासाठी आपण काय करणार की जे पण केमिकल्स पॉलिमरमध्ये यूज होतात आणि ज्यांच्यामध्ये ह्या कॅपॅसिटीज आहे की ते एवढी ॲसिड व्हॅल्यू आपल्याला देऊ शकतात, एवढे अमाइन व्हॅल्यू देऊ शकतात, एवढे व्होलाटाईल कंटेंट आपल्याला देऊ शकतात, एवढी ड्राईंग प्रॉपर्टी देऊ शकतात, तर आपण काय करणार? त्यांना प्रिपेअर करायचा प्रयत्न करणार. ओके, मग पहिलं आपण हे फेविकॉल आणलं. ओके, या फेविकॉलचं पहिले काय केलं आपण? ॲनालिसिस केलं. पहिली स्टेप ही झाली. ओके, दुसऱ्या स्टेपमध्ये त्या ॲनालिसिसचा आपण काय केला? रिझल्ट बरोबर बनवला. ओके, मग त्या रिझल्टवरनं आपल्याला ह्या व्हॅल्यूज त्या पर्टिक्युलर्स ज्या गोष्टी असतील त्या आपल्याला माहीत पडल्या. ओके, आणि शेवटी आपण काय केलं? त्यानुसार बॅच बनवली. ओके, मग बॅच बनवण्यासाठी बॅच नंबर 1. बॅच नंबर 1 मध्ये समजा आपण काही केमिकल्स घेतले, केमिकल 1, केमिकल 2, केमिकल 3 असे नंबर ऑफ केमिकल घेतले. ओके, म्हणजे जे पण फेविकॉलच्या किंवा पॉलिमरच्या प्रिपरेशनसाठी लागतात. ओके, आणि या सर्वांचं ॲनालिसिस केलं, एक बॅच बनवली. बॅच बनवल्यानंतर त्याचा काहीतरी रिझल्ट आला आपल्याला. ओके, तो प्रोडक्ट जो भेटला त्याचा आपण रिझल्ट ॲनालिसिस केलं. रिझल्ट ॲनालिसिस केल्यानंतर आपल्याला माहीत पडलं की अरे ॲसिड व्हॅल्यू तर याचीवाली 25च्या घरात राहिली, याची अमाइन व्हॅल्यू तर समजा फक्त 100च राहिली. ओके, यांचे पर्सेंटेज व्होलाटाईल कंटेंट तर 60% राहिली, त्याची डाईंग प्रॉपर्टी पण चांगली नाही. मग त्याच्यावर आपण दुसरी बॅच बनवतो. ओके, मग आपण काय करणार? त्याच्यावर बॅच नंबर 2 बनवणार. ओके, येस, मग बॅच नंबर 2 बनवल्यावर परत त्याचं ॲनालिसिस करणार. तिथं ॲनालिसिस केल्यावर पण काही गोष्टी आपल्या बरोबर नाही आल्या तर बॅच नंबर 3 बनवणार. ओके, येस, असं करत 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 आपण फायनल बॅचपर्यंत पोहोचणार. फायनल बॅच. ओके, आणि मग ही जी फायनल बॅच असेल ती फायनल बॅच समजा आपण 1 किलोची बनवलेली आहे. ओके, मग 1 किलोची फायनल बॅच बनवून त्याच्यावरले सॅम्पल आपण डिवाईड करणार. समजा 100 ग्रॅमचं प्रत्येकी सॅम्पल, असे 10 सॅम्पल आपण बनवणार. 10 नंबर ऑफ सॅम्पल, आणि त्या 10 सॅम्पलला आपण वेगवेगळ्या ट्रेडर्सला देणार. ओके, मग ते आपले सॅम्पल बघतील, ते दुसऱ्या जे पण रिटेलर असतील त्याला देणार. ओके, मग हे रिटेलर आपल्या कस्टमर्सला देणार. आणि या कस्टमरवरनं आपल्याला फीडबॅक भेटणार, बाबा खरंच तुम्ही जो प्रोडक्ट बनवलेला आहे तो खरंच या फेविकॉलच्या जोडीचा आहे का. ओके, मग इथून आपल्याला ऑर्डर भेटणार. ओके, मग ऑर्डर आपल्याला भेटली 25 किलो, 50 किलो, 100 किलो, यस, लाईक दॅट. मग तसं प्रोडक्ट आपण बनवून त्यांना सेल करणार. ओके, मग याला सर्व बोलणार आपण काय? रेट्रोसिंथेसिस. ओके, इथून आपण सुरुवात केली. कुठून सुरुवात केली होती आपण? पॉलिमर फेविकॉलपासून. यस, तिथून आपण फिरत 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 त्याच्यावरल्या व्हॅल्यूज काढल्या, त्याच्यावरल्या बॅच प्रिपेअर केल्या. बॅच प्रिपेअर करून आपण तो फेविकॉल आपल्या कंपनीमध्ये बनवल्यानंतर ते मार्केटिंग केली. यस, आणि ते मार्केटिंग करून कस्टमर फीडबॅक घेऊन आपण त्या कस्टमर्सला हवे असलेले ऑर्डर घेऊन तो माल त्यांना डिलिव्हर केला. यस, या पद्धतीने हे काम चालतं. लक्षात आलं तुम्हाला? यस, या पद्धतीने हे काम चालत असतं. ओके, यस. तर मग बघूया आता आपण पुढचं काय ते. प्रत्येक गोष्टीचं ॲनालिसिस असं या पद्धतीने केलं जाऊ शकतं, मार्केटमध्ये भेटणारी प्रत्येक गोष्ट. ओके, आता आपण पुढे काय ते बघूया. थोडं मी याला क्लिअर करून घेतो. आपण कुठे होतो, काय होतं ते थोडं मी याला क्लिअर करून घेतो. याचं बघा, ह्या जो गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ना, यामध्ये तुमचं नॉलेज असणं गरजेचं आहे. तुम्हाला ती कळलं पाहिजे की कुठले आपण केमिकल वापरल्यानंतर त्याची ॲसिड व्हॅल्यू आपल्याला 10 युनिटपर्यंत भेटू शकते, किंवा जी काही आहे आपलीवाली व्हॅल्यू ती चांगल्या
युनिटपर्यंत भेटू शकते. येस, कारण की जो स्टँडर्ड प्रोडक्ट आहे, आता माहिती आहे आपल्याला फेविकॉल हा चांगला प्रोडक्ट आहे. ओके, आता तुम्हाला माहिती आहे सर्वांना पेंट पण माहिती आहे ना, आपण पेंटिंग घराला कलर लावतो. येस, दिवाळीला आपण कलर लावतो. मग तो कलर लावत असताना आपण काय बघतो सांगा बरं? तुम्ही प्रत्येकाच्या घरी घरी आपण कलर माहिती आहे सर्वांना. येस, मग ते कलर अप्लाय करताना आपण काय करतो? सिम्पल, की जो कलर आपल्याला चांगला वाटतो तो आपण घेऊन येतो. म्हणजे आपण काय स्टडी करतो त्याला आणताना? आपण शेड बघतो, आपल्याला कुठली आवडली ते बघतो. तेच त्यानुसार आपण तो कलर घेऊन येतो आणि तो आपल्या इथं घरामध्ये अप्लाय करतो. ओके, लाईक दॅट. येस, तर आपण परत सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर 3 काय बघा आता. हे लक्षात आलं तुमच्याला कुठल्या क्वेश्चनला आपण एवढं एक्सप्लेन केलं? तर हा क्वेश्चन होता आपल्याला. येस, हे व्हॉट इज द बेसिक रेट्रो सिंथेटिक अप्रोच, याला आपण बघितलं. ओके, पुढच्या याला काय दिलं बघा. व्हॉट इज द टार्गेट मॉलिक्यूल काय असतं? ओके, ज्याला आपण टीएम बोलतो बघा. टीएम, टार्गेट मटेरियल और टार्गेट मॉलिक्यूल काय असतो? तो इन अ मेडिसिनल केमिस्ट्री. आता बघा, मेडिसिनल केमिस्ट्री टार्गेट मॉलिक्यूल और अ ड्रग टार्गेट रेफर टू द की मॉलिक्यूल. काय बोलतात त्याला आपण? की मॉलिक्यूल सच ॲज अ कार्बोहायड्रेट, प्रोटीन अँड अ न्यूक्लिक ॲसिड that are involved in a certain metabolic pathway leading to the certain diseases. This target molecule are inhibited when the drug molecule bind to the active site. ओके, मग काय होणार? ड्रग मॉलिक्यूल जो आहे तो बाइंड म्हणजे काय? ॲक्टिव्ह साईटला जोडला जाईल, तेव्हा जाऊन तो काय त्याची रिॲक्शन होईल. ओके, याला बोलणार आपण टार्गेट मॉलिक्यूल. काय बोलणार? टार्गेट मॉलिक्यूल. ओके, हा होता आपला टार्गेट मॉलिक्यूल. येस, आता पुढचा जो पॉईंट आहे दॅट इज अ फंक्शनल ग्रुप इंटरकन्वर्जन्स. तो आपण बघूया. काय दिलं बघा. फंक्शनल ग्रुप इंटरकन्वर्जन इज अ कन्वर्जन ऑफ अ वन फंक्शनल ग्रुप इंटू अनदर विदाउट अफेक्टिंग द कार्बन स्केलेटन. बघा काय सांगितलं इथे. फंक्शनल ग्रुप इंटरकन्वर्जन जो आहे तो काय होणार आहे? एक एक फंक्शनल ग्रुप जाऊन दुसरा फंक्शनल ग्रुप येणार आहे. पण इथं काय सांगितलं? विदाउट अफेक्टिंग द कार्बन स्केलेटन. कार्बन स्केलेटन म्हणजे तिथं समजा 4 कार्बन असतील तर ते 4 कार्बन तसे राहिले पाहिजे, त्यांना धक्का लागता कामा नये. त्यामधला कोणी एखादा वाढला पण नाही पाहिजे किंवा एखादा कमी पण झाला नाही पाहिजे. ओके, यस, तो 4 आहे तर 4च मॉलिक्यूल त्यामध्ये राहिले पाहिजे. 5 असेल तर 5 मॉलिक्यूल, म्हणजे बेसिक जे कार्बनचं स्ट्रक्चर आहे त्याला धक्का न लागता आपण दुसऱ्या काही ग्रुप जे आहेत ते एक्सचेंज करणार. मग याला बोलणार आपण एफ जी आहे, दॅट इज अ फंक्शनल ग्रुप इंटरकन्वर्जन. ओके, सो हिअर काय सांगितलं बघा. Functional group interconversion is the conversion of one functional group into another without affecting the carbon skeleton by substitution, addition, elimination, reduction or oxidation. ओके, याची त्यांनी काय सांगितलं बघा. रेट्रो ॲनालिसिस ऑफ पॅरासिटामॉल, जे आपण अगोदर पण बघितलं. इथं काय सांगितलं बघा. हा पॅरासिटामॉल आहे, टार्गेट मॉलिक्यूल. ओके, मग इथं काय केलं आपण? DIX डिस्कनेक्शन केलं. CN अमाइड ग्रुप निघून गेला आणि प्लस याचं ॲसिटिल क्लोराईड सोबत याची रिॲक्शन झाली. प्लस आपल्याला हा एक अमाइन ग्रुप भेटला. यस, फंक्शनल ग्रुप रिडक्शन झालं. इथं रिडक्शन होऊन काय झालं? इथं हा SMचं NH2 जो होता त्याचं कन्व्हर्जन झालं NO2 मध्ये. SM, दॅट इज SM इज आवर स्टार्टिंग मटेरियल. SM जो दिला आहे त्याला आपण बोलणार स्टार्टिंग मटेरियल. काय तो SM? दॅट इज अ स्टार्टिंग मटेरियल. काय तो आपला स्टार्टिंग मटेरियल. ओके, मग इथे सांगितलं बघा सिंथेटिक ऑफ पॅरासिटामॉल. आता एक्झॅक्टली आपण उलट्या रिॲक्शन देणार. बघा इथं या पद्धतीने रिॲक्शन लिहिल्या होत्या. इथं एक्झॅक्टली अपोजिट मॅनरमध्ये पहिली ही रिॲक्शन लिहिली. बघा इथं 1 नंबरला ही रिॲक्शन, 2 नंबरला ही आणि 3 नंबरला ही होती. येस, आता उलट्या याच्यात लिहिणार आपण. हे 1 नंबरला आली, ही रिॲक्शन 2 नंबरला आली आणि ही रिॲक्शन. ओके, बघा सी OH NH2 LiAH4 सोबत याची रिॲक्शन झाली. हा NO2चं कन्व्हर्जन झालं NH2 मध्ये. बाकी वरती मॉलिक्यूलमध्ये काही चेंज झालं नाही. कार्बन स्केलेटन आहे तसा आहे, त्याच्यामध्ये काही चेंज झाले नाही. प्लस AlCl2 सोबत याची रिॲक्शन झाली. हा NH2 होता, यातला एक H निघून गेला साईडला. ओके, एक H निघून गेला. हा एक H होता, त्याला हा इतर दुसरा ग्रुप येऊन जॉईन झाला CH3. ओके, मग इथून आपला हा टार्गेट मटेरियल भेटला. लक्षात झालं? हे होतं रेट्रो ॲनालिसिस ऑफ पॅरासिटामॉल. पहिला बोलणार आपण फंक्शनल ग्रुप इंटरकन्वर्जन. हा बघा, हा NO2 ग्रुप होता. NO2चं कन्वर्जन हा अमाइन ग्रुपमध्ये झालं. या अमाइन ग्रुपमधनं ह्या एवढ्या मोठ्या ग्रुपमध्ये. ओके, मग याला काय बोलणार आपण? इंटरकन्वर्जन ऑफ अ फंक्शनल. ओके, सेकंड वन काय सांगितलं बघा. FGA, दॅट इज अ ॲडिशन. फंक्शनल ग्रुप ॲडिशन. ॲड करायचा म्हणजे त्याला प्लस करायचं. सो हिअर
अ cyclic saturated hydrocarbon are usually unreactive. कसे ते unreactive आहे. Disconnection of such hydrocarbon are difficult because the hydrocarbon is a compound having a no functional group which is a guiding signal for a disconnection. काय सांगितलं होतं बघा, addition of a functional group. Acyclic or a cyclic saturated hydrocarbon are usually unreactive. कसे असते, unreactive असतात. डिस्कनेक्शन ऑफ सच हायड्रोकार्बन आर डिफिकल्ट. बरोबर आहे, त्याला आपण डिस्कनेक्शन नाही करू शकत. त्याला मग त्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला ॲडिशन करायचं आहे. ओके, बिकॉज हायड्रोकार्बन इज अ कंपाऊंड हॅव्हिंग अ नो फंक्शनल ग्रुप विच इज अ गायडिंग सिग्नल फॉर डिस्कनेक्शन. ओके, पुढे काय सांगितलं बघा, फंक्शनल ग्रुप रिमूव्हल. रिमूव्हर म्हणजे काय, ॲड केलं. आता रिमूव्हर म्हणजे त्याला काढून घ्यायचं आहे फंक्शनल ग्रुपला. सो फंक्शनल ग्रुप रिमूव्हर इज द प्रोसेस बाय कन्वर्टिंग वन फंक्शनल ग्रुप, बघा, एक फंक्शनल ग्रुपला इंटू अनदर, दुसऱ्या फंक्शनलमध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे, विदाउट अफेक्टिंग द कार्बन स्केलेटन अँड रिमूव्ह आफ्टर अचिव्हिंग द रिक्वायर्ड पॅटर्न ऑन अ TM बाय सबस्टिट्यूशन, ॲडिशन, इलिमिनेशन अँड रिडक्शन ऑर ऑक्सिडेशन. ओके, याच्यामध्ये तुम्ही आपण त्याला काय करू शकतो, रिमूव्ह करू शकतो. ओके, काय सांगितलं बघा, फंक्शनल ग्रुप रिमूव्हर इज द प्रोसेस ऑफ कन्वर्टिंग वन फंक्शनल ग्रुप इंटू द अनदर विदाउट अफेक्टिंग द कार्बन स्केलेटन. कार्बन स्केलेटनला तो काही अफेक्ट करणार नाही. अँड रिमूव्ह आफ्टर अचिव्हिंग द रिक्वायर्ड पॅटर्न. ओके, त्याला काय करू शकतो आपण, रिमूव्ह करू शकतो आफ्टर अचिव्हिंग द रिक्वायर्ड पॅटर्न ऑन अ TM. TM म्हणजे काय, टार्गेट मटेरियल सोबत, बाय सबस्टिट्यूशन, ॲडिशन, इलिमिनेशन अँड रिडक्शन ऑर ऑक्सिडेशन रिॲक्शन. हे सर्व इथं दिलेलं. मग याला बोलणार आपण फंक्शनल ग्रुप रिमूव्हल. एक फंक्शनल ग्रुप आहे, त्या फंक्शनल ग्रुपचं कन्व्हर्जन दुसऱ्या फंक्शनल ग्रुपमध्ये. आता इथे यांनी दिले बघा, रेट्रोसिंथेसिस ऑफ हायड्रोकार्बन. हायड्रोकार्बनचं रेट्रोसिंथेसिस दिले, इथं टार्गेट मटेरियल दिलं आहे. इथं झालं FGला म्हणजे आपण काय बोलणार, फंक्शनल ग्रुप ॲडिशन झालं. ओके, मग इथं बघा, आता एक पण फंक्शनल ग्रुप नाही, इथं हा एक फंक्शनल ग्रुप आला. ओके, मग एक फंक्शनल ग्रुप आल्यानंतर इथं परत दाखवलं, या पद्धतीने ॲरो दाखवलं, आता डिस्कनेक्शन झालं. इथून डिस्कनेक्शन होऊन हा एक पॉझिटिव्ह साईडवाला एक बनला, एक निगेटिव्ह साईनवाला एक सिंथॉन्स बनला. ओके, मग या सिंथॉन्सचं बघा कन्व्हर्जन झाले या पद्धतीने. यस, BrMgX केमिकल इक्विव्हॅलेंट याच्यावाले बनले. ओके, मग सिंथेसिस ऑफ हायड्रोकार्बनमध्ये काय सांगितलं, डबल बॉन्ड OH हा एक प्लस BrMgX हे दोघं होते. ह्या दोघांपेक्षा हे दोघं एकत्र आले, फंक्शनल ग्रुप H2O निघून गेला. ओके, देन वी गेट फंक्शनल ग्रुप आणि वी गेट द टार्गेट मॉलिक्यूल. ओके, हा बघा, याप्रमाणे त्याचे कन्व्हर्जन झालं. इथे एक पहिली रिॲक्शन दिली, हे रेट्रो ॲनालिसिस आहे ना हायड्रोकार्बनचा. रेट्रो म्हणजे हा आपल्याला एक हायड्रोकार्बन भेटलेला आहे. या हायड्रोकार्बनला आपण पहिले काय केलं, फंक्शनल ग्रुप ॲडिशन केलं, मग एक ॲडिशन केला फंक्शनल ग्रुप OH. ओके, दुसऱ्याला काय केलं, डिस्कनेक्शन केलं, कार्बन कार्बन बॉन्ड ज्याला वेगळा आपण केला. यस, वेगळा केल्यानंतर सिंथॉन बनले, आपला एक पॉझिटिव्ह सिंथॉन आणि एक निगेटिव्ह सिंथॉन, त्याचे इक्विव्हॅलेंट बनले, हे केमिकल इक्विव्हॅलेंट बनले. त्यानंतर पुढच्या वेळी आपण काय घेतले, सिंथेसिस ऑफ हायड्रोकार्बन. हायड्रोकार्बन बनवताना काय घेतले, हे आपण केमिकली इक्विव्हॅलेंट जे होते त्यांना घेतलं. ओके, आणि त्यांची रिॲक्शन केली. बघा, इथं हा ग्रुप आला, नंतर FG हा फंक्शनल ग्रुप जो होता H2O हा रिमूव्ह झाला, या पद्धतीने स्ट्रक्चर भेटलं. परत हा डबल बॉन्ड होता, याला रिड्यूस केला आपण, हा सिंगल बॉन्डमध्ये आला बघा. आणि इथून आपल्याला हा जो टार्गेट मटेरियल आहे तो भेटला. ओके, या पद्धतीने. हे पहिले रेट्रो ॲनालिसिस ऑफ हायड्रोकार्बन. हायड्रोकार्बनचं आपण ॲनालिसिस केलं आणि इथं हायड्रोकार्बनला आपण काय केलं, सिंथेसिस केलं. इथं पण पुढे दिलं बघा, रेट्रो ॲनालिसिस. रेट्रो ॲनालिसिसमध्ये काय दिले बघा, HO, इथं पण FG आहे, फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन झाले. इथं इंटर कन्व्हर्जन म्हणजे हा OH ग्रुप होता, त्या OH ग्रुपच्या ऐवजी बघा काय आला, इथं हा एवढा मोठा ग्रुप आला. ओके, त्यानंतर इथून क्लिवेज झालं. ओके, आपण बोलणार इथं डिस्कनेक्शन बोलणार, त्याला डिस्कनेक्शन झालं. ओके, डिस्कनेक्शन झाल्यानंतर हा एक मॉलिक्यूल सिंथॉन्स बनला, हा एक सिंथॉन्स बनला. ओके, आणि हे दोन सिंथॉन्स हे आपले भेटलं काय, केमिकल इक्विव्हॅलेंट भेटलं काय आपल्याला, केमिकल equivalent. Okay, and by using this chemical equivalent we can again synthesize the product. Here these are the two chemical equivalent. Yes, Cl LDA THF minus 70 degrees Celsius complete deprotonation. Then the reaction is take place here, minus charge is here on the oxygen atom. Then benzyl bromide सोबत त्याची रिएक्शन झाली. ओके, देन इथं रिडक्शन झालं. रिडक्शन हा डबल बॉन्ड होतं, सिंगल बॉन्ड OH ग्रुपमध्ये झालं. इथं आपल्याला टार्गेट मटेरियल भेटला. इथून आपण सुरुवात केला. ओके, तर या पद्धतीने बघा आपण
ते सिंथेसिस करू शकतो. बघा रेट्रो सिंथेसिस म्हणजे काय, त्याचं रिव्हर्स ॲनालिसिस, ओके, आणि सिंथेसिसमध्ये त्याचं फॉरवर्ड ॲनालिसिस, फॉरवर्ड, ओके, त्या पद्धतीने. पुढचा पॉईंट काय दिला बघा, लक्षात येते सर्वांच्या, त्या रिप्लाय, हॅलो, येतं येईल का लक्षात? बघा सिम्पल आहे, काय एवढं कठीण नाही आहे, जस्ट आपल्याला काय रिव्हर्स ऑर्डरमध्ये जायचं आहे, ओके. पुढे काय सांगितलं बघा, व्हॉट इज द एफ जी आय इन अ केमिस्ट्री विथ एक्झाम्पल. एक्झाम्पल एफ जी आय म्हणजे काय बोललो होतो आपण, फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन बोललो, ओके. तर इथे सांगितलं बघा, फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन, एफ जी आय, FGI is the functional group interconversion. काय सांगितलं बघा, functional group interconversion is the process by converting one functional group into the another during the retrosynthesis analysis. FGI mostly involve oxidation, reduction, substitution. ओके, जे ऑक्सिडेशनची रिॲक्शन होऊ शकते, रिडक्शनची रिॲक्शन होऊ शकते आणि सबस्टिट्यूशनची रिॲक्शन होऊ शकते. इट इज ॲप्लिकेबल वेअर वी डू नॉट हॅव रिअल अँड वर्केबल रिॲक्शन रिव्हर्स टू अ डिस्कनेक्ट. ओके, हे कुठे वापरू शकतो आपण, वेअर वी डू नॉट हॅव रिअल अँड वर्केबल रिॲक्शन रिव्हर्स टू द डिस्कनेक्ट. तेव्हा आपण त्याचा वापर करू शकतो. दॅट इज द फंक्शनल ग्रुप ऑफ इंटर कन्व्हर्जन, FGI. पुढे काय सांगितलंय, व्हॉट इज द फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन विथ एक्झाम्पल. सेम क्वेश्चन दिलाय बघा, इथं सांगितलंय द फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन FGI रिॲक्शन आर द अमॉंग द मोस्ट कॉमन सिंथेसिस प्रोसेसेस इन दिस एक्सपेरिमेंट. The conversion of a cinnamic aldehyde is a preferred by a cinnamic aldehyde is a performed by reduction with LiAlH4 into the two different products depending upon the order of addition of the reactant. Okay, म्हणजे बघा इथं काय सांगितलं, सिनॅमिक अल्डेहाइड. ओके, मग या सिनॅमिक अल्डेहाइडला आपण काय करणार आहोत, ब्रेक करणार आहोत दुसऱ्या ह्याच्यामध्ये. इथं काय सांगितलं बघा, cinnamic aldehyde is a performed by a reduction with a LiAlH4 into the two different products depending upon the order of addition of a reaction. काय सांगितलं इथं बघा, मग सी हिअर बघा काय दिले इथं, हे स्ट्रक्चर नंबर 8 दिले आपल्याला, CF3NN R1 R2 R1 आणि R2 दिले, NaOE3 NaOETOH यासोबत याचं काय झालं, 92% घेतलं आहे. ओके, कन्वर्जन काय झालं बघा इथं, पहिलेचं काय झालं, फंक्शनल ग्रुप कन्वर्जन झालं, हा CF3 जो होता त्या CF3च्या ऐवजी आपल्याला काय आला, CETO3 आला, म्हणजे AF3ला रिप्लेस कशाने केलं, ETO3ने केलं. ओके, येस. मग हे पहिलं याला बोलणार आपण FGI, पहिले झालं FGI झाल्यानंतर पुढच्या याला काय झालं, PTSOH H2O ॲसिटॉन LiOH डायोक्झेन 78%. आता या केसमध्ये काय झालं बघा, येस, या केसमध्ये काय झालं, दुसऱ्या केसमध्ये सिम्पल, दुसऱ्या केसमध्ये काय झालं बघा, की हा जो ग्रुप होता CETO2 याचं कन्व्हर्जन झालं परत बघा CH2O मध्ये. बाकी बघा, बाकी मॉलिक्यूल आहे तसंच, ह्या काय बाकी मॉलिक्यूलला काही झालं नाही, इथून सुरुवात केली आपण, इथून सुरुवात केली होती, जो आहे आपला मॉलिक्यूल तसा आहे तसा आहे, त्याला काय झालं, हा जो फंक्शनल ग्रुप होता या फंक्शनल ग्रुपवर सर्व काम चालू आहे. पहिली रिॲक्शनमध्ये फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन झाला, हा पहिल्यांदा. ओके, मग परत त्याच्यासोबत हे आपण सर्व रिएजंट वापरले, हा दुसऱ्यांदा कन्व्हर्जन झाला. ओके, देन डायफिनेल फॉस्फिरझाईड याच्यावरली रिॲक्शन झाली. त्यास मग तो कन्वर्ट काय झाला बघा, हे हाय ना हा प्रोडक्ट तो तसाच थांबला बघा, याला काही फरक नाही पडला, फक्त इथं फरक पडतो, BOCHN. ओके, आणि मग शेवटी BOCHN हे आपल्याला भेटलं. ओके, इथे यांनी सांगितलं बघा, इथं R1 जो होता, R1 तो R1 हा होता F आणि R2 हा मॉलिक्यूल होता. काय दिलं याला, 1 2, R1 साठी हा होता, त्याला काय बोलणार, फ्लोरीन आणि त्याला बेन्झिन निघाला, तो फ्लोरीन जॉईंट आहे. ओके, दुसऱ्याला या पद्धतीचं स्ट्रक्चर आपल्याला भेटलं.
तर याला काय बोलणार आपण, NH म्हणजे अमाइन बोलणार याला, अमाइन. आणि NH आहे ना, जर NH3 असतो अमोनिया, NH राहिला तर याला आपण प्रायमरी अमाइन बोलतो. सॉरी, याला आपण NH2 राहिला तर तो प्रायमरी, NH राहिला तर सेकंडरी, आणि फक्त N राहिला तर टर्शियरी. इथं काय NH आहे ना, मग हा सेकंडरी अमाइन. येस, मग सेकंडरी अमाइनमध्ये काय आला, तर सेकंडरी अमाइनमध्ये ही पहिली एक आपला 5 मेंबर रिंग आली, आणि एक दुसरा ग्रुप त्याला या पद्धतीने अटॅच आहे. तर R2 हाय. या दोघा ग्रुपच्या कन्व्हर्जनपासनं आपल्याला काय भेटलं, एक सिनॅमिक अल्डेहाइड. ओके, त्याला बोलणार आपण काय, दिस इज अ एक्झाम्पल ऑफ, काय होते, एक्झाम्पल ऑफ फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन. काय होतं, एक्झाम्पल ऑफ फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन. ओके, लक्षात आलं बघा. ह्या रिॲक्शन थोड्याफार डिफिकल्ट लेवलकडे आपण चाललो हळूहळू. ओके, ते एक एक दोन तास बसून याला लिहिणं गरजेचं आहे. बघा आता पुढे काय सांगितलेलं आहे, अगेन शॉर्ट आन्सर क्वेश्चन विथ अ मॉडेल आन्सर. ओके, किंवा बेसिक, तुम्ही हे जरी आन्सर केले, एवढं सर्व वाचण्याच्या ऐवजी तुम्ही फक्त हे जरी आन्सर क्वेश्चन केले, तरी यातनं पण तुम्हाला बरेचसा पार्ट जो आहे तो क्लिअर होईल. यातनं पण तुमचा बराचसा पार्ट जो आहे तो क्लिअर होईल. ओके, पुढे काय सांगितलं बघा, व्हॉट इज द डिटेल नोट ऑन द फंक्शनल ग्रुप इनवर इंटर कन्व्हर्जन. ओके, काय सांगितलं बघा, इट इज डिफाईन्ड बाय स्टुअर्ट वॅरन ॲज द प्रोसेस ऑफ कन्वर्टिंग वन फंक्शनल ग्रुप इंटू द अनदर बाय सबस्टिट्यूशन, ॲडिशन, एलिमिनेशन, ऑक्सिडेशन और रिडक्शन. ओके, या सर्व प्रोसेसमध्ये जे एक आपण फंक्शनल ग्रुप आहे त्याला कन्वर्ट करणार दुसऱ्या फंक्शनल ग्रुपमध्ये, त्याला आपण काय बोलणार, FGI, दॅट इज अ फंक्शनल ग्रुप इंटर कन्वर्जन. ओके, ऑक्सिडेशन और रिडक्शन अँड रिव्हर्स प्रोसेस यूज इन द रेट्रोसिंथेसिस ॲनालिसिस. रिव्हर्स प्रोसेस काय करणार आपण, त्याची यूज करणार आहोत. पुढे काय सांगितलं बघा, व्हॉट आर द 4 एक्झाम्पल ऑफ फंक्शनल ग्रुप. फंक्शनल ग्रुपचे 4 एक्झाम्पल द्या. येस, मग हे एक्झाम्पल तुम्ही बघा, दिसतं सर्वांना क्लिअरली, द्या रिप्लाय. झूम करतो मी थोड्या, याला बघा 2 मिनटं. ओके, बघा काय काय दिलेलं आहे. काय सांगितले यांनी, व्हॉट आर द 4 एक्झाम्पल ऑफ फंक्शनल ग्रुप. द फंक्शनल ग्रुप आर स्पेसिफाईड ग्रुपिंग ऑफ अ ॲटम विदिन द मॉलिक्यूल. हे मॉलिक्यूलमध्येच हा एक स्पेसिफाईड ग्रुप असतो, दॅट हॅव देअर आउन कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज. ओके, त्याच्या वेगळ्या कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज असतात, रिगार्डलेस ॲट द अदर ॲटम प्रेझेंट इन द मॉलिक्यूल. कॉमन एक्झाम्पल ऑफ फंक्शनल ग्रुप आर अल्कोहोल, अल्किन्स, अल्काइन्स, अमाइन, कार्बोक्सिलिक ॲसिड, अल्डेहाइड, कीटोन, इस्टर अँड इथर्स अमॉंग अदर्स. ओके, मग या सर्व इथं त्यांनी दिलेले आहे. बघा इथं प्रत्येकाचं एक्झाम्पल त्यांनी दिलेलं आहे. ओके, मग काय सांगितलं आहे, फंक्शनल ग्रुप द मेन प्लेयर्स आर इज अ कार्बन सबस्टिट्यूट. ओके, म्हणजे बघा फंक्शनल ग्रुप यांनी फक्त इथे दिला, आर जो आहे तो कार्बन सबस्टिट्यूट. मग इथे दिला अल्केन, मग अल्किल त्याला आपण कशाने दाखवतो, अल्किलने. अल्किन, अल्किन बोलल्यावर काय, त्याला डबल. अल्केन जर असेल ना, अल्केन तर सिंगल बॉन्ड असेल. अल्किनला, हे आपण अगोदरच्या लेक्चरमध्ये पण बघितलं, डबल बॉन्ड असेल. अल्काइनला ट्रिपल बॉन्ड असेल. ओके, आणि बेन्झिन रिंगला आपण फिनाईल पण बोलू शकतो. ओके, यस, या पद्धतीने शो केले बघा. ओके, एक तर त्याला 3 अशा सिंगल लाईन दाखवा, किंवा असं डायरेक्टली तुम्ही सर्कल पण करू शकता बेन्झिन रिंगमध्ये. ओके, त्यानंतर पुढे आला अमाइन ग्रुप. येस, अमाइन ग्रुप आला इथं बघा, अमाइन ग्रुप, अमायनो. त्यानंतर अल्कोहोल ग्रुप, अल्कोहोल म्हणजे माहिती आहे आपला OH ग्रुप, अल्कोहोल झाला. नंतर इथर झाला, इथरला काय असतं, ROR असतो. ओके, त्यानंतर पुढे आला अल्किल हलाइड. अल्किल हलाइडमध्ये काय असतो, RX असतो. येस, आता हा एक्स काय राहू शकतो, क्लोरीन राहू शकतो, क्लोरीन राहू शकतो, आयोडीन राहू शकतो, ब्रोमिन राहू शकतो. क्लोरीन, ब्रोमिन, क्लोरीन आणि ओके. येस, आणि हा SH थायोल ग्रुप, RSH याला बोलणार आपण थायोल ग्रुप, थायोल ग्रुप. तर आता आपण थायोल ग्रुप. ओके, पुढच्याला काय सांगितलं बघा, हा RCHO असेल त्याला बोलणार आपण
कीटोनला बोलणार आर सी डबल बॉन्ड ओ आर डॅश. ओके, त्याला बोलणार आपण कीटोन. त्याला काय असणार आर सी डबल बॉन्ड ओ ओ आर डॅश, त्याला बोलणार आपण इस्टर. कार्बोक्सिलिक ॲसिडला आपण बोलणार आर सी डबल बॉन्ड ओ ओ, हा झाला आपला कार्बोक्सिलिक ॲसिड. आणि दुसरा आहे अमाइड. अमाइडला काय दिलं आहे आर सी डबल बॉन्ड ओ एन, आणि मग याला तुमचा एच किंवा आर कुठला तरी ग्रुप इथं जॉईंट असेल, त्याला बोलणार एन एच और आर टू, त्याला बोलणार आपण सॉरी आर टू, त्याला काय बोलणार आपण अमाइड ग्रुप. कुठला अमाइड ग्रुप. ठीक आहे, तर एकदा हे सर्व ग्रुप व्यवस्थित बघून घ्या, बेसिक केमिस्ट्रीसाठी फार महत्त्वाचं आहे. ओके, येस. चला आता आपण नेक्स्ट पॉईंट जो आहे त्याच्याकडे येऊया. ते ग्रुपच्या बाबतीत तर काय एवढे जास्त डिस्कस करण्याची गरज नाही, बेसिक लेवलचे ग्रुप आहेत ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ओके, इम्पॉर्टन्स ऑफ द ऑर्डर ऑफ इव्हेंट इन अ ऑर्गॅनिक सिंथेसिस. ओके, बघा इव्हेंट इव्हेंट कुठले कुठले घडतात ऑर्गॅनिक सिंथेसिसमध्ये. ओके, आणि त्यांची ऑर्डर. ओके, कोणत्या प्रकारे ते घडतात. ओके, 1 नंबरला कुठला होणार, 2 नंबरला कुठला इव्हेंट होणार, 3 नंबरला कुठला होणार, 4 नंबरला कुठला होणार, 5 नंबरला कुठला होणार, त्या पद्धतीने. ओके, काय सांगितलं बघा, द ऑर्डर ऑफ द इव्हेंट इन द रेट्रोसिंथेसिस. काय सांगितलं बघा, पहिले तर रेट्रो ॲनालिसिस. पहिले काय करणार आपण रेट्रो ॲनालिसिस करा. ओके, यस. मग इथं इथं सिम्पल एक एक्झाम्पल आपण घेऊन चालूया. आपण फेविकॉलला पकडून चालूया, बरोबर ना. फेविकॉलला धरूया आपण. समजा एक फेविकॉल घेतला आहे आपण आणि त्याला आपल्याला रेट्रो ॲनालिसिस करायचं. सिम्पल इथं दिलेलं आहे त्यांनी. काय सांगितलं बघा, एक्झामिन द रिलेशनशिप बिटवीन द फंक्शनल ग्रुप अँड इट्स ओरिएंटेशन इन द सिंथेसिस विच गिव्ह द करेक्ट सबस्टिट्यूशन पॅटर्न ॲज वॉज अँड टी एम. ओके, टार्गेट मटेरियलला जसा सबस्टिट्यूशन पॅटर्न असेल त्या पद्धतीने आपण जाऊ शकतो. ओके, मग इथं काही राहू शकतो बघा, फेविकॉल नको लिहू इथं. ओके, तर मग काहीही राहू शकतं, एखादं औषध राहू शकतं किंवा एखादं पॉलिमर राहू शकतं, काही राहू शकतं. ओके, तरी त्याने एक एक्झाम्पल दिलं आपल्याला. येस, तो रेट्रो ॲनालिसिस याचं केलं आपण. मग पहिले त्यांनी काय केलं, डिस्कनेक्शन केलं. मग 2 पॉसिबिलिटी आहे. इथं बघा हा मॉलिक्यूल होता, याला ए आणि बी त्या पद्धतीने डिस्कनेक्शन केलं. आता ए जिथं केला तर एक मॉलिक्यूल हा या पद्धतीने बनला, फक्त एवढा. ओके, एला जर कन्सिडर केला तर फक्त आपला एवढा मॉलिक्यूल बनला आहे, त्याला आपण निगेटिव्ह साईन दिला आणि हा उरलेला घटकला पॉझिटिव्ह. हे सिंथॉन्स बनले. ओके, आणि या सिंथॉन्सचे हे केमिकल इक्विव्हॅलेंट बनले. सेम वे इथं पण आपण जो दिलेला आहे त्याला बीला कन्वर्ट करू शकतो बघा. हा जो बी आहे, मग बी काय झाला तर बीला आपण या पद्धतीने दाखवू शकतो. ओके, मग बघा आता हा एवढा मॉलिक्यूल जो आहे, एवढा मॉलिक्यूल तुमचा झाला. यस, इथं बघा हा उरलेला एवढा मॉलिक्यूल, फक्त हा आणि हा हा मॉलिक्यूल एक वेगळा झाला. इथं दिलं बघा, याला पॉझिटिव्ह साईन दिलं. ओके, आणि इथं उरलेला मॉलिक्यूल हा निगेटिव्ह साईन. हे सिंथॉन बनले आणि हे त्याच्यावाले केमिकल काय बनले, हे त्याच्यावाले केमिकल इक्विव्हॅलेंट बनले. ओके, तर इथं आपण बोलू शकतो हे त्याचे काय म्हणले केमिकल इक्विव्हॅलेंट. ओके, पुढच्याला काय झालं बघा, सिंथेसिस. आता याचं सिंथेसिस करणार. आता इथं दिलं एस एम. एस एमचा अर्थ काय बोललो होतो मी, स्टार्टिंग मटेरियल. स्टार्टिंग मटेरियल बेन्झिन घेतला, याची रिॲक्शन झाली AlCl3 सोबत. हा बी आर ग्रुप तिथं जॉईन झाला. ओके, तेच मग बी आर ग्रुप जॉईन झाल्यानंतर हा इकडचा हायड्रोजन जो होता, समजा इथं जॉईन झाला ना, इकडचा एक हायड्रोजन होता तो या बी आरला घेऊन निघून गेला बाहेर, HBr. मग उरलेले हे जे 3 आहेत, हे 3 अँटेना टाईप ते इथं जॉईन होऊन गेले. ओके, येस. पुढच्या प्रोसेसमध्ये काय झालं, परत त्याच्यावर CL डबल बॉन्ड O AlCl3 याचा अटॅक झाला. याचा अटॅक झाल्यानंतर हा इकडचा एक जो हायड्रोजन होता तो हायड्रोजन हा CLला घेऊन बाहेर निघून गेला, HCl. ते मग उरला काय, हा इकडचा ग्रुप, हा फक्त एवढा ग्रुप उरला. मग हा एक इथं लागला दुसरा. ओके, मग इथून आपल्याला काय भेटलं, आपल्याला हा टार्गेट मटेरियल. ओके, SM म्हणजे काय, स्टार्टिंग मटेरियल. स्टार्टिंग मटेरियल. ओके, आणि हा TM म्हणजे काय, टार्गेट मटेरियल और मॉलिक्यूल पण बोलू शकतात. टार्गेट मटेरियल और टार्गेट मॉलिक्यूल. मग पहिली स्टेप ही झाली. दुसऱ्या यात काय सांगितलं बघा, इफ देर इज अ चॉईस डिस्कनेक्ट फर्स्ट दॅट इज अ ॲट लास्ट द मोस्ट इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग सबस्टिट्युएंट्स बिकॉज इज डिॲक्टिवेट्स द ॲरोमॅटिक रिंग अँड डिफिकल्ट टू ॲड फर्स्ट. याच्याने काय सांगितलं बघा, दुसऱ्या याच्यामध्ये बघा इथं हा मॉलिक्यूल होता आपल्यावाला, त्या मॉलिक्यूलला आपण इथून डिस्कनेक्ट केलं, 2 ठिकाणावर डिस्कनेक्शन झालं.
CN नायट्रेशनची प्रोसेस झाली. की मग उरला कुठला मॉलिक्यूल फक्त आपला हा इकडनं निघून गेला, हा इकडनं निघून गेला, मग उरलेला फक्त हाच मॉलिक्यूल आहे. ओके, त्यामध्ये पण दुसऱ्या याला परत हा एक डिस्कनेक्शन झालं. परत इथे दिलं बघा डिस्कनेक्शन कार्बन कार्बन FC अल्कायलेशन. FC म्हणजे काय, फ्रिडल क्राफ्ट नावाचा एक सायंटिस्ट आहे, त्याच्या नावाने ही रिॲक्शन दिली, फ्रिडल क्राफ्ट अल्कायलेशन. ओके, सो हिअर वी गेट अ डिफरंट सिंथॉन्स. मग हा हे आपल्याला सिंथॉन्स भेटले CL, बरोबर. सिंथॉन भेटणार आहे. तर सिंथॉन म्हणजे काय असणार बघा, इथं काय भेटलंय आपल्याला, तर इथं आपल्याला या पद्धतीनं एक रिॲक्टन भेटला. हा एक सिंथॉन भेटला, याला निगेटिव्ह चार्ज होता. हा एक दुसरा सिंथॉन भेटला, तर आपल्याला काय भेटला, दुसरा सिंथॉन भेटला. ओके, याला पॉझिटिव्ह चार्ज होता. लक्षात, OMe याला पॉझिटिव्ह चार्ज होता. ओके, म्हणजे हे त्याचे केमिकल इक्विव्हॅलेंट आपण दिलेत, केमिकल इक्विव्हॅलेंट लिहिले. तोपर्यंत डिस्कनेक्शन CO इथर, याचं कन्व्हर्जन झाला. OMe जो होता तो रिडक्स झाला, याचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं, OH मध्ये झालं, अल्कोहोलमध्ये. ओके, याचं सिंथेसिस काय दिले बघा, सिंथेसिस कशा पद्धतीने सेम. आता ज्याही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला रिव्हर्स ऑर्डरमध्ये दिल्यात बघा. OH, Me2SO4 NaOH, देन OMe. येस, ह्याच ज्या आपण बघितल्या होत्या त्याच इथं रिव्हर्स ऑर्डरमध्ये दिल्या. AlCl3, OMe, HNO3, त्यात अगेन NO2 NO2 पासून सुरुवात केली, शेवट पण आपण तिथं केला बघा. तर हा स्टार्टिंग मटेरियल होता, इथं टार्गेट मॉलिक्यूल होता रेट्रोमध्ये. ओके, आणि हा काय होता, आपल्याला स्टार्टिंग मटेरियल होता. सेम वे इथं सिंथेसिसमध्ये हा स्टार्टिंग मटेरियल सुरुवातीला लिहिला आणि हा आपला टार्गेट मटेरियल शेवटी आला. ओके, त्या पद्धतीनं आपण इथं रिॲक्शन बघितलेलं आहे. पुढचं काय सांगितलं बघा, इफ FGI इज निडेड ड्युरिंग द सिंथेसिस. FGI म्हणजे काय, फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन जर आपल्याला लागली, इफ FGI इज निडेड ड्युरिंग द सिंथेसिस, इट मे वेल अल्टर द डायरेक्टिंग इफेक्ट ऑफ द ग्रुप and the other substituent may therefore be added either before or after the FGI. ओके, म्हणजे बिफोर आणि आफ्टर FGIच्या त्याला आपण ॲड करू शकतो. इथे दिलं बघा, OP डायरेक्टिंग CH3 FGI, मेटा डायरेक्टिंग COOH. ओके, देन मेटा डायरेक्टिंग NO2 FGI NH2 मध्ये कन्वर्ट होईल. ओके, आता बघा इथं दिलेलं ना OP डायरेक्टिंग, मेटा डायरेक्टिंग, म्हणजे हे बघा ही बेन्झीन रिंग आहे, बरोबर. या बेन्झीन रिंगवर धीज आर द पोझिशन, दॅट इज द ऑर्थो, त्या पॅरा, सेम ऑर्थो पॅरा. आता हे काय सांगतात, OP डायरेक्टिंग म्हणजे हा इकडं राहू शकतो किंवा इकडं राहू शकतो. ओके, याचं फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन झालं तर ते मेटा डायरेक्टिंग होणार. काय येणार, मेटा डायरेक्टिंग. आणि जर मेटा डायरेक्टिंग असेल त्याचं फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन झालं तर मग ते ऑर्थो आणि पॅरामध्ये येणार. येस, म्हणजे त्याने एक्झाम्पल दिलं बघा, CH3 ग्रुप जो असेल ऑर्थो आणि पॅरा पोझिशनला, सो इट कॅन बी मेटा डायरेक्टिंग टुवर्ड दी कार्बोक्सिलिक ग्रुप COOH. ओके, आणि NO2 दॅट इज अ नायट्रो ग्रुप जर असेल तर मग त्याचं FGI होऊन ऑर्थो पॅरा डायरेक्टिंगला काय होईल, तो अमायनो ग्रुप होईल. NH2 अमाइन ग्रुप आहे ना, त्या अमाइन ग्रुपमध्ये त्याचं कन्व्हर्जन होईल. ओके, सेम वे तिसरे एक्झाम्पल दिले त्यांनी बघा, FGI CH3 CCl3 CF3. ओके, सॉरी, त्या केसमध्ये काय दिलं बघा, रेट्रोसिंथेसिस CCl3 और CF3. ओके, म्हणजे इथं CF3 पण आपण ठेवू शकतो. ओके, मग FGI फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन झालं. मग काय झालं इथं बघा, हा जो CCl3 होता, CCl3 त्याच्याऐवजी CH3 आला. पहिली गोष्ट FGI झालं. FGI झाल्यानंतर हे काय झालं, डिस्कनेक्शन झालं. CCl क्लोरिनेशन, हा CL वेगळा झाला, त्याचा एक सिंथॉन बनला आणि उरलेला पार्ट जो होता त्याचा एक सिंथॉन बनला. ओके, तर आपल्याला या पद्धतीने प्रोडक्ट भेटला टोल्यून. ओके, मग याजवळ सेम सिंथेसिस दिले बघा, हा टोल्यून घेतला आपण, याला काय केलं, FeCl3 सोबत रिॲक्शन झाली, देन वी गेट CH3Cl, बेन्झीन CH3Cl आला एक, प्लस त्याची रिॲक्शन झाली Cl2PCl5 सोबत. अगेन हा जो H होता हा रिप्लेस झाला या आपल्या CH3 सोबत. ओके, आणि अगेन SbF5 मध्ये काय झाला, कन्व्हर्जन त्याजवळ CF3Cl मध्ये. म्हणजे ही रिॲक्शन इथं होती आपल्याला. हा टार्गेट मटेरियल होता
आणि हा स्टार्टिंग मटेरियल होता. येस, रेट्रो ॲनालिसिसमध्ये. आणि सेम वे हा आपला स्टार्टिंग मटेरियल होता सिंथेसिसमध्ये, आणि हा आपला काय झाला टार्गेट मटेरियल आपण झाला, आणि आपण आपला काय झाला टार्गेट मटेरियल. ओके, तो बघा इथे त्यांनी काय सांगितलंय CCl3 और CF3. ओके, या दोघांपैकी घ्यायचं आहे. मग त्यांनी CCl3 साठीचा प्रोडक्ट लिहिला आहे आणि हा CF3 साठीचा प्रोडक्ट लिहिलेला आहे. तर या पद्धतीने आपण त्या रिएक्शन समजून घेऊ शकतो. पुढे सांगितलं बघा, मेनी ग्रुप कॅन ॲडेड बाय न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन ऑन अ डायझोनियम सॉल्ट. ओके, डायझोनियम सॉल्ट आला म्हणजे तिथं काय डायझोनियम सॉल्ट म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह येणार डायझोनियम सॉल्ट. ओके, काय दिलं बघा डायझोनियम सॉल्ट काय सांगितलंय, मेनी ग्रुप कॅन बी ॲडेड बाय अ न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन ऑन अ डायझोनियम सॉल्ट मेड फ्रॉम ॲनिलिन, ॲनिलिनपासून बनवलेला. ॲडिंग अदर ग्रुप ॲट द अमाइन स्टेज मे बी ॲडवायझेबल ॲज द अमायनो ग्रुप इज अ स्ट्रॉंगली ऑर्थो पॅरा डायरेक्टिंग. अमायनो ग्रुप जो असतो तो काय असतो, तो स्ट्रॉंगली ऑर्थो पॅरा डायरेक्टिंग असतो. ते आपण पुढे बघितले ते इथं सांगितले त्यांनी आपल्याला. इथं इथं बघा, अमायनो ग्रुप इज ऑर्थो पॅरा डायरेक्टिंग. काय ते ऑर्थो पॅरा डायरेक्टिंग हे त्यांनी तेच सांगितलं की here. Okay, here. Many group can added by a nucleophilic substitution on a diazonium salt made from aniline. aniline पासून म्हणजे सिंपल आपले aniline आहे, बेन्झीन रिंग आहे आणि त्याला NH2 लागले. त्याला बोलणार आपण aniline. त्या बोलणाऱ्याला आपण aniline आहे. ओके, so adding other group to the amine stage may be advisable as the amino group is a strongly ortho para directing. yes, इथे दिले बघा, ॲड्रेट्रोसिन्थेसिस दिले COOCl FGI फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन झालं. ओके, मग फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जनमध्ये हा जो COOH होता त्याचं कन्व्हर्जन सायनाईडमध्ये झालं. हायड्रोलिसिसची प्रोसेस झाली, CN मध्ये झाली. ओके, CL आहे तसं इथं न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन झाली, आणि न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन नंतर काय होणार, येस न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन झाली, इथं NH2 झालं बघा, CN होता त्याच्यावर काय झालं NH2 झालं. ओके, इथं दिले वरती आपण बघितलं ते. ओके, मग NH2 आल्यानंतर इथं डिस्कनेक्शन झालं CLचं, CL मायनस जो होता तो डिस्कनेक्ट झाला, एक सिंथॉन बनला NH2, आणि बाकी हा सर्व रिमेनिंग मॉलिक्युल पॉझिटिव्ह चार्ज सोबत आणि CL निगेटिव्ह चार्ज सोबत. ओके, मग त्या सिंथॉनचं केमिकल इक्विव्हॅलेंट आपण इथं लिहिलं NH2 FGI रिडक्शन. ओके, मग आता हा NH2 होता, याचं परत काय झालं रिडक्शन झालं. रिडक्शन होऊन काय झालं NH2चं कन्व्हर्जन NO2 मध्ये झालं, आणि NO2 या इथं परत तुमचं काय झालं हे डिस्कनेक्शन झालं, म्हणजे इथं NO2 निघून गेलेला आहे. ओके, बघा इथं डिस्कनेक्शन CN निघून गेला, कार्बन नायट्रोजनचं डिस्कनेक्शन झालं, CN वी गेट द रिंग. ओके, देन याचं सिंथेसिस कसं दिलं बघा. आता हा आपण काय बघितला रेट्रो बघितला ना, रेट्रो बघितला, रेट्रोमध्ये काय असतो टार्गेट मॉलिक्यूल आणि इथं जातो आपण स्टार्टिंग मटेरियल. सेम वे आता सिंथेसिसमध्ये स्टार्टिंग मटेरियल आणि इथून जाणार आपण टार्गेट मॉलिक्यूल किंवा टार्गेट मटेरियल पण. सेम इथे दिलं बघा डायफिनाईल. ओके, डायफिनाईल बोलणार याला दोन बेन्झीन रिंग, नायट्रेशनची रिॲक्शन झाली, काय झालं NO2 ग्रुप ॲड झाला, LiLH4 सोबत रिडक्शन झालं, NO2चं कन्व्हर्जन NH2 मध्ये झालं. ओके, यासोबत AC2O सोबत असायलेशनची रिॲक्शन झाली, हा NH2चं कन्व्हर्जन NaHCl मध्ये झालं. ओके, इथं Cl2AlC सोबत रिॲक्शन झाली, काय झालं इथं NH2 आणि हा इथं Cl ग्रुप जॉईन झाला. ओके, सेम NaNO2 ची रिॲक्शन झाली HCl सोबत, CuCN सोबत, देन वी गेट CnCl, H2OH मायनस H प्लस झालं इथं COOHCl. या पद्धतीने आपल्याला प्रोडक्ट भेटला टार्गेट मटेरियल. पुढे सांगितलं बघा, अ dummy amino group added to achieve the required substitution pattern as needed and then remove by a diazotization reduction. ओके, डायझोडायझेशन रिडक्शन अँड रिडक्शनने त्याला रिमूव्ह केला. रेट्रोसिन्थेसिस काय दिले होतं, 3 ब्रोमिन दिलेत बघा याला, आणि FGA दॅट इज अ काय FGA म्हणजे काय सांगितलं होतं मी तुम्हाला, सांगा बरं व्हॉट इज मिनिंग ऑफ दिस FGA. FGA म्हणजे काय असतो, काय असतो, येस फंक्शनल ग्रुप ॲडिशन. ओके, मग आता इथं फंक्शनल ग्रुप ॲडिशन झाला, ॲडिशन झाल्यानंतर बघा एक फंक्शनल ग्रुप इथं ॲड झाला, दॅट इज अ NH2. हा बघा हा ग्रुप ॲड झाला, हा ग्रुप ॲडिशन झालं त्यानंतर मग डिस्कनेक्शन झालं. मग डिस्कनेक्शन कोणाकोणा झालं, जेवढे ब्रोमिन होते, हा एक ब्रोमिन, हा दुसरा ब्रोमिन, हा तिसरा ब्रोमिन निघून गेले. ओके, CBr ब्रोमिनेशन अँड वी गेट द प्रोडक्ट दॅट इज आवर ॲनिलिन. हे काय आपलं ॲनिलिन आहे ना, ॲनिलिन आहे.
ओके, ते ॲनिलिनचं आपल्याला भेटलं. येस, हे झालं रेट्रो. आता याचा सिंथेसिस बघणार. रेट्रोमध्ये हा होता आपला काय टार्गेट मॉलिक्यूल आणि हा होता आपला काय स्टार्टिंग मटेरियल. सेम आता इथं आपण स्टार्टिंग मटेरियल घेतलं आहे बघा. ओके, सी दिस इज आवर स्टार्टिंग मटेरियल. स्टार्टिंग मटेरियल ॲनिलिन Br2ACO सोबत याची रिॲक्शन झाली. ओके, मग 3 Br इथं जॉईन झाले, NH2 आलं इथं, परत NaNO2 सोबत याची रिॲक्शन झाली. हा NH2 होता, त्याचं कन्वर्जन झालं N2 प्लस Cl मायनसमध्ये प्लस ETOH सोबत याची रिॲक्शन केली. देन वी गेट दिस, काय भेटलं इथं 2O6 ट्रायब्रोमो बेन्झिन. काय बोलणार 2O6 ट्रायब्रोमो बेन्झिन. त्यामध्ये याचं कन्वर्जन झालं. ओके, आणखी काही एक्झाम्पल दिलेत बघा. NH2OH फंक्शनल ग्रुप इंटर कन्वर्जन झालं. NO2, येस, हा NH2 ग्रुपचं कन्वर्जन पहिले NO2 मध्ये झालं, बाकी मॉलिक्यूल आहे तसाच आहे. तर नंतर फंक्शनल ग्रुप ॲडिशन झालं. ॲडिशनमध्ये काय झालं बघा, इथं OH एक ॲडिशन हा ग्रुप झाला बघा. इथं काही नव्हतं, इथं हा एक ॲडिशन झाला. नंतर मग डिस्कनेक्शन झालं कोणाचं, कार्बन आणि नायट्रोजनचं. मग इथं कार्बन आणि नायट्रोजनची पॉसिबिलिटी कुठे आहे, इथंच आहे ना. इथं एक पॉसिबल आहे, इथं एक पॉसिबल आहे. येस, मग इकडचा जो होता तो निघून गेला. इथं दिला बघा ॲरो, ब्रोकन ॲरो, याचा अर्थ काय, हा निघून गेला. ओके, मग उरलेला मॉलिक्यूल इथं राहिला आणि परत इथं FGI झालं, फंक्शनल ग्रुप इंटर कन्वर्जन. फंक्शनल ग्रुप इंटर कन्वर्जन होऊन काय झालं बघा, इथं कुठला ग्रुप बदलला आहे, हा NH2 जो होता, या NH2चं कन्वर्जन NO2 मध्ये झालेलं आहे. अगेन इथून डिस्कनेक्शन झालं. देन वी गेट दिस. ओके, या पद्धतीने आपल्याला कंपाऊंड भेटला. याचं सिंथेसिस कसं दिलं आहे बघा. याचं सिंथेसिस या पद्धतीने दाखवलं. सिंथेसिसला आपल्याला काय करायचं की त्याला स्टार्टिंग मटेरियल घ्यावं लागेल. त्याला घेतलं आपण स्टार्टिंग मटेरियल. ओके, मग काय केलं बघा, OH घेतलं. याला आपण काय केलं, नायट्रेशनची रिॲक्शन केली. नायट्रेशनची रिॲक्शन करून COH पण होता, एक NO2 ग्रुप इथे ॲड झाला. ओके, H2PD कॅटलिस्ट AlCl3. याच्यामध्ये काय NO2च्या ऐवजी काय आलं बघा, NHCH ॲडिशन झालं. बाकीचे आहेत तसेच आहे, हा OH COH आहे तसाच आहे. ओके, प्लस HNO3 OH -H2 रिॲक्शन घडली. परत हा जो NHAC होता त्याचं कन्वर्जन झालं NH2 मध्ये. ओके, इथं हा NO2 ग्रुप होता, नाही तो OH ग्रुप आहे तसाच आहे. परत इथं NaNO2 HCl ETOH मध्ये आलो. परत हा जो ग्रुप होता पूर्ण निघून गेला बघा इकडनं, हा NO2 बनला. परत FeHCl, परत रिडक्शन झालं, NOचं काय झालं, H2 झालं. चालू आपण टार्गेट मटेरियल होता, स्टार्टिंग मटेरियलला आलो. स्टार्टिंग मटेरियल पासून त्याचं त्याची पुढची रिॲक्शन होती, स्टार्टिंग मटेरियल पासून टार्गेट मटेरियलला आलो आपण. ओके, पुढे काय सांगितलं बघा, लुक फॉर द सबस्टिट्यूएंट विच आर डिफिकल्ट टू ॲड अँड इट्स ऑफ्टन गुड स्ट्रॅटेजी नॉट टू डिस्कनेक्ट. दिस ऑल आर at all, but use the starting material containing the substituent such as OH minus OR minus. मग इथं काय दिलं बघा, हे काही त्यांनी एक्झाम्पल दिलेत. OH COH NH2COH O डबल बॉन्ड O, इथून OH ब्रेक झालाय, इथून OH ब्रेक झाला, OH घेतला, एक CH डायफिनाइल रिंग घेतलंय. याच या पद्धतीचे एक्झाम्पल घेतलेत. इथे सांगितलं बघा, रेट्रो ॲनालिसिस यादवला एक इथं परत दिलेलं आहे. हे रेट्रो ॲनालिसिसमध्ये काय करणार आता, याला तर आपण काय केलं, डिस्कनेक्शन झालं, सिंथॉन बनला, एक हा पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह, त्या सिंथॉनचा हा केमिकल इक्विव्हॅलेंट बनला. काय म्हणला, हा केमिकल इक्विव्हॅलेंट. त्याचं कसं पद्धतीने म्हणलं बघा, OCOH सिंथेसिस काय झालं, C डबल बॉन्ड OCl FC असायलेशन फ्रिडल क्राफ्ट. हे काय FC जिथं असेल ना तिथं फ्रिडल क्राफ्ट बोलणार आपण. फ्रिडल क्राफ्ट अल्कायलेशन आणि असायलेशन या दोन रिॲक्शन असतात. असायलेशन, मग इथं फ्रिडल क्राफ्ट असायलेशनची रिॲक्शन झाली अँड देन वी गेट दिस, हा प्रोडक्ट इथं. ओके, तर अल्टरनेटिव्ह सिंथेसिस आता काय सांगितलं बघा, अल्टरनेटिव्ह सिंथेसिस OH COH AC2O ची रिॲक्शन झाली. त्या पद्धतीनं प्राईज रिअरेंजमेंट झाली. देन वी गेट दी पद्धतीने पण आपण प्रोडक्ट भेटू शकतो. हे अल्टरनेटिव्ह सिंथेसिस आहे त्यामध्ये. पुढे काय सांगितलं बघा,
अवॉइड सिक्वेन्सेस विच मे लीड टू अनवॉन्टेड रिॲक्शन. सिक्वेन्स नको व्हायला पाहिजे आणि अनवॉन्टेड रिॲक्शन नाही बनल्या पाहिजे, त्यासाठी at the other side in the molecule thus nitration of benzaldehyde give only 50% meta nitrobenzaldehyde since nitric acid oxidize CHO to the COOH. म्हणजे बघा अल्डेहाइडला तो जो आहे ऑक्सिडाइज करून काय करतो, कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये कन्वर्ट करतो. त्याचं रेट्रोसिन्थेसिस काय दिलं आहे बघा, OET NO2. इथं बघा दोन गोष्टी दिल्यात ना, ओके. म्हणजे इथून 2 वेळा आपल्याला काय होईल, इथं 2 वेळा आपलं डिस्कनेक्शन होईल ना. येस, मग डिस्कनेक्शन 2 वेळा झालं बघा. सी हिअर डिस्कनेक्शन नंबर A, दॅट मीन्स सी हिअर फ्रॉम हिअर. वी गेट रिमेनिंग मॉलिक्यूल प्लस NO2. ओके, देन वी टेक द केमिकल इक्विव्हॅलेंट घेतल्या झालं. देन डिस्कनेक्शन कार्बन कार्बन, मग कार्बन कार्बन कुठे, तर इथं ते कार्बन कार्बन. याचं डिस्कनेक्शन झालं, क्लोरोमिथायलेशन. येस, देन वी गेट द प्रोडक्ट OE. सेम वे दिलं बी डिस्कनेक्शन. बी म्हणजे आता इकडनं हा मॉलिक्यूल ब्रेक झाला आहे. ओके, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड, देन क्लोरो मिथायलेशन. कसा बनला प्रोडक्ट बघा, OET NO2. या पद्धतीने प्रोडक्ट बनला. ओके, आणि इथं हा जो NO2 मॉलिक्यूल होता, इथं परत हा ब्रेक झाला, ब्रेक डाऊन होऊन मग आपल्याला डिस्कनेक्शन कार्बन नायट्रोजन, इथं नायट्रेशनची रिॲक्शन होऊन सेम प्रोडक्ट आपल्याला या पद्धतीने. त्याचं सिंथेसिस पण आपण बघणार, तर ते या पद्धतीने दिलं आहे बघा. हे टार्गेट मटेरियल आपलं, सॉरी, हा आपला सिंथेसिसमध्ये हा स्टार्टिंग मटेरियल असतो, हे फायनल टार्गेट मटेरियल असतो. ओके, त्यात मग इथं काय सांगितलं बघा, OETला घेतलं, OET HNO3 सोबत त्याची रिॲक्शन झाली, OET NO2 इथं झाला. ओके, देन SCHO HCl ZnCl2 काय भेटलं आपल्याला, या पद्धतीचा प्रोडक्ट भेटला. ओके, बघा इथं NO2, इथं HCl मधला हा एक इथं ॲड झाला. गेट द प्रोडक्ट लाईक दॅट. येस, या पद्धतीने आपण इथं बोलू शकतो. सॉरी, काय सांगितलं बघूया. सॉल्व प्रॉब्लेम नंबर 4. सजेस्ट अ सिंथेसिस ऑफ द स्टार्टिंग मटेरियल. हे स्टार्टिंग मटेरियलचं सिंथेसिस आपल्याला सजेस्ट करायचं आहे. ओके, मग इथं सांगितलं काय बघा, BrMgOO. येस, या पद्धतीने. येस, इथं काय झालं बघा, या पद्धतीने परत एक मॉलिक्यूल बनला आहे. येस, परत इथं क्वेश्चन मार्क दिला आहे, CHO, परत क्वेश्चन मार्क दिला आहे, CHO. काय सांगितलं इथं, सजेस्ट अ सिंथेसिस ऑफ द स्टार्टिंग मटेरियल. स्टार्टिंग मटेरियलचं सिंथेसिस आपल्याला सांगायचं. ओके, मग इथं बघा काय झालेलं आहे, इथं या पद्धतीने BrMg. ओके, इथं काय होणार, FgI होणार. ते दिले बघा. Grignard reagent are made from the corresponding halide and the rest of the analysis used by a simple CX disconnection. ओके, मग इथं बघा BrMg दिलाय ना, हे MgX, RMgX जो असतो तो आपला कोण असतो, ग्रिग्नार्ड रिजन. ओके, मग इथं बघा एक R इथं जॉईंट आहे, हा BR आला, MG आला, MG आहे, हा PR म्हणजे X बोलणार आपण, X म्हणजे हलाईट. ओके, तर त्याने काय सांगितलं, ग्रिग्नार्ड रिजनने सुरुवात झाली, FGI झालं, फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन झालं. ओके, मग फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन आता कसं झालं, त्या पद्धतीने दिले बघा. 1-1 डिस्कनेक्शन झाले ॲसिटलमध्ये या पद्धतीने, आणि 1-3 डिस्कनेक्शन झालं HBr प्लस CHO मध्ये. ओके, काय सांगितलं पुढे बघा, इट टर्न आउट दॅट ॲडिशन ऑफ HBr टू द अनसॅच्युरेटेड अल्डेहाइड दॅट इज अ ट्रायवेली नोन ॲज अ ॲक्रोलिन. त्याला ॲक्रोलिन पण बोलू शकतो आपण. अँड द प्रोटेक्शन ॲज अँड द ॲसिटल कॅन बी कॅरीड आउट इन अ सिंगल स्टेप ॲज बोथ ऑफ अ ॲसिड कॅसेट. काय दोघं पण ॲसिड कॅटेलाइज आहेत त्यामुळे. येस, म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला हे भेटलं. आता दुसऱ्या स्टेपमध्ये काय सांगितलं बघा, हा ॲक्रोलिन जो आहे याची रिॲक्शन कोणासोबत झाली, HBr सोबत. ओके, BR O बनला परत, आणि MgEO2 परत आपला हा मॉलिक्यूल. येस, इथं बघा हा क्वेश्चनचा अर्थ कळला का आपल्याला. येस, या क्वेश्चनचा अर्थ काय होता, सजेस्ट अ सिंथेसिस ऑफ स्टार्टिंग मटेरियल. स्टार्टिंग मटेरियलचा अर्थ काय, हा इथून आपण सुरुवात केली, याचं सिंथेसिस आपल्याला सांगायचं, याचं आपण सिंथेसिस सांगायचं, याचं वालं बाकीचं सोडून द्यायचं, बाकीचं काय सांगितलं, जस्ट अबाउट दिस. ओके.
सिंथेसिस यांनी सांगितलं बघा कशा पद्धतीने बनवलं आपण ते. पुढच्याला काय सांगितलंय, प्रपोज ऑर रेट्रोसिंथेसिस अनालिसिस ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड. कंपाऊंड ए दिलेला आहे. आता या कंपाऊंडचा आपल्याला रेट्रोसिंथेसिस अनालिसिस करा. काहीच दिलेलं नाही आपल्याला, फक्त काय दिलं, कंपाऊंड दिलेलं आहे. ओके, तर या कंपाऊंडचा आपल्याला रेट्रोसिंथेसिस करा. काय सांगितलं इथं बघा, पहिले सुरुवातीला कंपाऊंड लिहून घेतला आणि नंतर FGI फंक्शनल ग्रुप काय झालं, इंटरचेंज. काय सांगितलं, डिहायड्रेशन. इथं काय झालं, OH हा एक निघून गेला, ऑक्सिजन, अल्डोल कंडेन्सेशन झालं, O1 या पद्धतीने रिॲक्शन भेटली. येस, इथं काय झालं, डिस्कनेक्शन झालं, कार्बन कार्बनमध्ये ब्रेकडाऊन झालेलं आहे. हे एक या पद्धतीने बनलं. आणि हे जे आहे तुमच्यावाले काय आहेत, दॅट इज अ सिंथॉल. हे त्याचे केमिकल इक्वलंट. हे जे पॉझिटिव्ह निगेटिव्ह बनले त्याला आपण काय बोलतो, सिंथॉल बोलतो. ओके, आणि हे जे पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज होऊन गेले त्याला बोलतो आपण, त्याला केमिकल इक्विव्हॅलेंट. येस, काय सांगितलं पुढे बघा, द कॉन्जुगेटेड डबल बॉन्ड कॅन बी इझिली बी प्रिपेअर बाय डिहायड्रेशन. डिहायड्रेशनने आपण त्याला बनवू शकतो. thus we can perform FGI, that is a functional group interchange to give an aldol product. आपल्याला काय भेटलं पाहिजे, aldol product भेटला पाहिजे. The beta hydroxyl carbonyl compound disconnect very easily occurs in the forward direction in the reaction is not quite that simple. We have two carbonyl group, so we must selectively form the correct enolate. काय बनवायला लागेल आपल्याला, इनोलेट बनवायला लागेल. फॉर्म म्हणजे बनवायला लागेल, सिलेक्टिव्हली फॉर्म करेक्ट इनोलेट, बट दिस शुड बी पॉसिबल बाय द लो टेम्परेचर लिथिनियम इनोलेट फॉर्मेशन प्रायर टू द ॲडिशन ऑफ अ सायक्लोहेक्झॅनोन. तर या पद्धतीने आपल्याला ही रिॲक्शन. ओके, तर याचे काही शॉर्ट आन्सर क्वेश्चन दिलेत बघा. हाऊ वुड यू सिंथेसाइज, काय आपल्याला हे सिंथेसाइज करायचं आहे फ्रॉम. ओके, त्याला काय बोलणार आपण, किती कार्बन आहे तिथे सांगा बरं, किती कार्बन आहे, एक नंबर, 2 नंबर, 3 नंबर कार्बन. आपण यापासून आपल्याला काय बनवायचं आहे, टर्शरी ब्युटाइल अल्कोहोल बनवायचं. हे तर सांगितलं बघा. काय घेतलं आपण, दिलेलं साईन, तिथं C1 एक आहे, इथं दुसरा आहे, एक तिसरा, कार्बन कार्बन, Br2H काय बनला बघा, इथं Br ग्रुप जॉईन झाला, टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड बनला. यस, टर्शरी ब्युटाइल अल्कॉक्साईडमध्ये आपण त्याला या पद्धतीने रिड्यूस करून टाकलं. ओके, आणि देन पुढचं BH3H2O2 हायड्रोजन पेरॉक्साईड NaOH च्या प्रेझेंटमध्ये आपल्याला अल्कोहोल भेटला आहे. हा काय झाला, टर्शरी ब्युटाइल अल्कोहोल झाला आहे. टर्शरी ब्युटाइल अल्कोहोल कसा असला, कार्बन, तर OH, तर एक असेल, टर्शरी ब्युटाइल अल्कोहोल हा असेल ना, इथं एक OH दिला आहे. आणि इथं बघा, हा एक कार्बन आहे, तिसऱ्या कार्बनला OH जॉईंट आहे, त्या कार्बनला OH जॉईंट. जे आपला जो कंपाऊंड आहे तो असा आहे बघा, H3, इथं C आहे, तर एक जॉईंट आहे कंपाऊंड, तर हा C आहे, आणि इथं हा एक म्हणजे इथं आपला हा या पद्धतीने बघा. याला काय बोलणार आपण, काय झाला, त्याला अल्कोहोल झाला. याला कुठला अल्कोहोल बोलणार आपण, सिंगल याला जॉईंट आहे, प्रायमरी अल्कोहोल या. ओके, मग याला काय बोलणार बघा, 1 2 3. यस, याला बोलणार 1 मिथाइल, 1 मिथाइल, 1 2 3 प्रोपेनॉल. बरं ना, बघा, एक सॉरी 1 2, इथं 2 येईल ना, एक नंबर कार्बन, 2 नंबर कार्बन, 3 नंबर कार्बन, 2 मिथाइल प्रोपेनॉल. याचं नाव काय असेल, 2 मिथाइल प्रोपेनॉल. मग आपल्याला काय भेटला, 2 मिथाइल प्रोपेनॉल भेटला. येस, आपण सुरुवात कशापासून केली होती, आता हा जो कंपाऊंड दिला होता दॅट इज CH, तो होता आपला CH सुरुवात केली. तर इथं Br सोबत रिॲक्शन झाली, इथं एक Br आला, टर्शरी ब्युटाइल अल्कोक्साईड सोबत त्याची रिॲक्शन झाली, आणि इथं डबल बॉन्ड फॉर्म झाला. ओके, आणि पुढच्या स्टेपमध्ये याचा डबल बॉन्ड जो होता तो आपण काय केला, रिड्यूस केला. त्याला रिड्यूस करून आपण कसा कंपाऊंड भेटला आपल्याला, एक, दुसरं, तिसरं, आणि इथं OH भेटला. हे हा पहिला कार्बन,
तिसरा या पद्धतीने काय सांगितलं बघा, द की फॉर धिस इज द फ्रॅक्शनलायझेशन ऑफ द हायड्रोकार्बन, दिस इज अचीव बाय रॅडिकल ब्रोमिनेशन. ओके, कशाच्या मदतीने, ब्रोमिनेशनच्या मदतीने आपण परफॉर्म करू. ओके, पुढचं पण काय दिलं बघा, हाऊ वुड यू सिंथेसाइज OH फ्रॉम बी. ओके, म्हणजे याच्यापासून आपला हे बनवायचं, त्याच्या पद्धतीने बनवूया. इथे दिलं बघा, BR MgETO2 MgBr बनला, म्हणजे हा R MgX बनला, रिग्नाट रिजन. ओके, याची रिॲक्शन CH3CHO सोबत झाली, देन वी गेट द प्रोडक्ट. हा प्रोडक्ट तो इथं काही चेक पॉईंट दिलेत, आपण काय काय बघितलेत नाही बघितलेत त्याजवळ. बघा इथं काय, सिंथेसिस इज नथिंग मोर दॅन टेकिंग अन अवेलेबल मॉलिक्यूल इज कॉल्ड द डॉट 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 अँड द ट्रान्सफॉर्मिंग इट बाय अ सिरीज ऑफ रिॲक्शन इन टू अ मॉलिक्यूल दॅट इज रिक्वायर्ड फॉर द सेम पर्पज द डॉट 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 डॉट. त्याचे उत्तर आपल्याला फाइंड आउट करायचे. पुढे काय सांगितलं बघा, प्रोटोकॉल हॅज बीन डेव्हलप दॅट टेक द टार्गेट अँड सिम्प्लिफाईड इट बाय अ सिरीज ऑफ द मेटल बॉन्ड ब्रेकिंग स्टेप्स कॉल्ड, त्याला काय बोलणार ते इथल्या डिस्कनेक्शन प्रोडक्ट, समटाइम दे आर कॉल्ड, काय बोलणार ते इथल्या डिस्कनेक्शन फ्रॅगमेंट ऑफ अ रिअल मॉलिक्यूल इन्व्हॉल्व यूज ऑफ, काय बोलणार ते इथल्या. याचे आन्सर तुम्हाला इथं खाली दिलेले आहेत. ओके, हिअर इज द आन्सर गिवन. येस, इथं यांनी काय दिले बघा आन्सर. पहिला दिला स्टार्टिंग मटेरियल, टार्गेट, डिस्कनेक्शन, तिसरा इलेक्ट्रॉन्स आणि चौथा सिंथेटिक इक्विपमेंट. ओके, या सर्व गोष्टी इथं दिल्या. इथं आपला हा जो पहिला युनिट होता आजचा, येस, इथं हा पहिला युनिट आपला कव्हर झाला आहे बघा. ओके, हा जो युनिट नंबर 1 होता तो इथं कव्हर झाला. हा युनिट नंबर 2 जो आहे, आता जेव्हा आपण नेक्स्ट लेक्चरला भेटू तेव्हा याला आपण सुरुवात करू. ओके, तुम्हाला काय करायचं बघा, या आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय बघितलं याची समरीज वगैरे वाचा, जे काय MCQ वगैरे दिले ते बघा. MCQ तर तुमच्या काय क्वेश्चनमध्ये विचारले जाणार नाही. ओके, सर्व गोष्टी तुम्हाला इथं बघायच्या आहेत. आजच्या लेक्चरमध्ये इथं आपण